ओके. प्रोजेक्टर ऑन करायचं. लाईट आपण होमवर्क बघू आफ्टर सम टाईम मी काय केलं ते. वी विल स्टार्ट. तर आता बेसिकली आपल्याला आज आर्किटेक्चरल टर्म्स म्हणजे या वीकमध्ये आपलं मेन फोकस असणार आहे तो म्हणजे आर्किटेक्चरल टर्म्स अँड दी मटेरियल्स विच आर यूज्ड इन बिल्डिंग कन्स्ट्रक्शन. तर दॅट इज वॉट वी आर गोइंग टू मेनली सी इन दिस वीक. प्लस ॲप्टिट्यूड क्वेश्चन्सची प्रिपरेशन चालूच राहील आपली सायमल्टेनियसली. आता सो आता आर्किटेक्चरल टर्म्स याचा अर्थ काय तर सो दी एंटायर बिल्डिंग ठीक आहे सो इज गोइंग टू बी डिवायडेड इन टू एलिमेंट्स व्हेरियस एलिमेंट्स. तर त्या प्रत्येक एलिमेंटला काहीतरी एक नाव आहे किंवा काहीतरी एक आयडेंटिटी आहे. तर दॅट इज वॉट वी आर गोइंग टू लर्न की व्हॉट दॅट आयडेंटिटी एक्झॅक्टली इज. किंवा पार्ट्स ऑफ अ बिल्डिंग म्हणून आपण त्याला सिम्प्लिफाय करायला पार्ट्स ऑफ अ बिल्डिंग असं म्हणता येईल. तर आता तुमचं ऑब्झर्वेशन तुम्ही मला सांगा की एखादी जेव्हा बिल्डिंग स्वतः जमिनीवर इरेक्ट होते तर त्यावेळेला फर्स्ट थिंग काय केली जाते. व्हॉट यू हॅव सीन व्हॉट यू हॅव ऑब्झर्व. हां तर बेस जे तू म्हणतेस तर मग सो डज इट हॅव एनी टेक्निकल नेम डू यू नो इट. बेस जे तू म्हणलीस आता करेक्ट. सो दॅट इज द राईट वर्ड. फाउंडेशन इज द राईट वर्ड. आणि तू म्हणलीस तसं दे आर गोइंग टू डिग बिलो द ग्राउंड. आता व्हाय टू डिग बिलो द ग्राउंड व्हाय नॉट टू डिरेक्टली बिल्ड ऑन द ग्राउंड. त्याला काही रिझन आहे. सपोर्ट लागेल. हां करेक्ट. सो तुमच्याकडे एक काहीतरी आयडिया आहे की सपोर्ट म्हणजे काय एक्झॅक्टली कशाला सपोर्ट करतात. हां पण त्या बिल्डिंगमुळे आपण समजा जर ग्राउंडच्या खाली गेलो तर काय होतं. व्हॉट हॅपन्स. जसं ट्री थांबलेला असतो कारण त्याला रूट्स असतात ते खाली बाइंड करतात. करेक्ट राईट. सो दॅट कन्सेप्ट व्हॉट यू आर टेलिंग इज करेक्ट की ट्री असते आणि त्याचे रूट्स जमिनीच्या आत गेलेले असतात. सो त्यामुळे काय होतं की सपोज ते ट्री स्वे झालं किंवा त्याच्यावरती काही अजून लोड आलं कुठलं वेगळ्या प्रकारचं स्टील दॅट ट्री विल स्टे इन प्लेस. फार तर फार त्याच्या ब्रांचेस कॅन ब्रेक बट द मेन बार्क विल रिमेन राईट. तर आता सेम केस विल हॅपन विथ बिल्डिंग्स की आता बिल्डिंग्समध्ये काय होईल की सपोज ठीक आहे सो ॲज असे द बिल्डिंग गेट्स टॉलर ठीक आहे सो देर इज अ चान्स की तिथे विंड येते किंवा मग अर्थक्वेक आला समजा तर व्हॉट विल हॅपन इन दॅट केस दॅट द बिल्डिंग विल स्टार्ट टू शेक अँड अल्टिमेटली इट विल स्टार्ट टू स्वे ऑल्सो सायमल्टेनियसली आणि मग इट विल टेंड टू फॉल डाऊन. तर ते आपण प्रिव्हेंट करण्यासाठी दॅट्स वाय वी नीड अ स्ट्रॉंग बेस ठीक आहे ॲज यू सेड. ओके. आता तो किती बेस खाली घ्यायचा ठीक आहे जमिनीच्या तर दॅट विल डिपेंड ऑन द टाईप ऑफ द सॉईल. कारण की सगळं जे वजन आहे त्या पर्टिक्युलर स्ट्रक्चरचं तर ते त्या अल्टिमेटली त्या सॉईलवर जाणार आहे ठीक आहे. सॉईल किंवा रॉक सो त्यावरती जाणार आहे आणि ते इव्हनली डिस्ट्रीब्यूट होणार आहे खाली जमिनीच्या खाली. सो आता सपोज तुमचं एक एक्झाम्पल घ्या की यू आर स्टँडिंग ऑन द ग्राउंड. So how do you stand? So like steady. So that is because your say entire weight, right from the head to the toe, gets distributed say evenly on the ground. That's why you are able to stand in one place. The same thing will happen with the building. So so just compare that yourself and a building. फक्त आपल्याला we have the ability to balance also. So that's why we so don't require a deep foundation. So we can walk on the ground. Okay. So आता फाउंडेशन्स लाईक काय काय टाईपचे असू शकतात तर मग देर आर व्हेरियस टाईप्स लाईक अ स्ट्रिप फाउंडेशन किंवा मग पॅड फाउंडेशन किंवा मग त्याला आपण म्हणतो पाईल फाउंडेशन. सो कुठल्या वेळेला कुठल्या टाईपचं फाउंडेशन वापरायचं दॅट विल डिपेंड ऑन द सॉईलची बेअरिंग कपॅसिटी किती आहे. सो आता एखादी सॉईल असेल जी वॉटर लॉक्ड आहे सपोज तर त्या वॉटर लॉक सॉईलमध्ये काय होईल की तुम्ही एखादी वस्तू टाकली तर ती खाली जाईल त्या सॉईलच्या आत हेवी. तर मग त्या केसमध्ये तुम्हाला वेगळ्या टाईपचं फाउंडेशन करण्याची गरज आहे. आणि सपोज तुम्हाला जर हार्ड रॉक लागला हार्ड स्टेटा लागला ठीक आहे तुम्ही जेव्हा खणल्यावरती 5 फूट 6 फूट तुम्ही खाली गेल्यावरती
सपोज तुम्हाला दगड लागले, तर मग त्या केसमध्ये तुम्हाला असं खूप डीप जायची गरज नाही. सो तिथेच तुम्हाला कॉन्क्रीटचं फाउंडेशन, कॉन्क्रीट आणि स्टीलचं फाउंडेशन करता येईल. तर हां, कारण की त्याच्यामुळे सो लाईक बिल्डिंग कॉस्ट वाढते ना. सो तुम्ही द मोर डीपर यू गो, सो यू हॅव टू डिग डाऊन अँड द कॉस्ट ऑफ द बिल्डिंग विल गो ऑन इन्क्रीजिंग. सो जिथे जिथे शक्य आहे तिथे आपण शॅलो फाउंडेशन्स घेतो, ठीक आहे. जिथे शक्यच नाही तिथे डीप फाउंडेशन्स घेतो, ठीक आहे. शॅलो म्हणजे जे उथं असतं आणि डीप म्हणजे जे खूप खाली जावं लागतं. सो लाईक अ पाईल फाउंडेशन. सो आता मेट्रोसारख्या कामाला तुम्ही बघितलं असेल की त्यांचं सुरुवातीचं काम काय होतं, खूप डीप ते हे करत होते, सो लाईक डिग करत होते, आणि मग दे ब्रॉट अ कॉलम विच ॲक्च्युली वेंट बिलो द ग्राउंड अँड दॅट इट सेल्फ वॉज अ पाईल, आणि त्यावरती ते मेन कॉलम्स रेस्ट झाले जातात. सो राईट, सो अगेन द फंक्शन वॉज सेम, की द मेन जो कॉलम आहे तर त्याचं जे लोड आहे ते सो लाईक जमिनीपर्यंत डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे. सो दॅट वॉज द मेन फंक्शन. So now I will show you how a foundation looks like and how the load distribution takes place. ठीक आहे. सो त्याचं एक डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन आहे आपल्याकडे. तर दोन टाईपचे स्ट्रक्चर्स असू शकतात. सो दॅट यू नीड टू अंडरस्टँड. वन इज गोइंग टू बी अ लोड बेरिंग स्ट्रक्चर अँड वन इज गोइंग टू बी अ फ्रेम्ड स्ट्रक्चर. सो आता त्यामध्ये फरक काय असेल, तर लोड बेरिंग याचा अर्थ काय की जनरली भिंतीवर भिंत असते अँड देर आर नो कॉलम्स ॲज सच. सो आता त्याचं जे मी तुम्हाला लोड ट्रान्सफर सांगितलं, तर दॅट विल हॅपन व्हाया द वॉल्स. की एक वॉल खालच्या वॉलला लोड ट्रान्सफर करेल आणि मग ते वजन खाली जाईल फाउंडेशनमध्ये आणि मग ते अल्टिमेटली जमिनीवरती डिस्ट्रीब्यूट होईल. सेम वे जर तुम्ही दुसरी केस बघितली, सो लाईक फ्रेम्ड कन्स्ट्रक्शन. सो फ्रेम्ड याचा अर्थ काय, इट इज लाईक अ फ्रेम ऑफ कॉलम, बीम अँड स्लॅब्स. सो त्या केसमध्ये लोड डिस्ट्रीब्यूट कसं होईल की यू युअर सेल्फ आर अ लाईव्ह लोड. लाईव्ह लोड कारण की ते डायनॅमिक आहे, कारण की तिथे किती माणसं असतील, काय त्यांचं वेट असेल, सो दॅट विल गो ऑन चेंजिंग, ठीक आहे, ॲज पर द सिनरी. सो दॅट इज अ डायनॅमिक लोड. आणि मग बाकी काय काय गोष्टी असतात ठेवलेल्या तिथे, लाईक सो यू हॅव द इंटिरियर्स. सो त्याचंही एक वेट असतं. सो ते सगळं वेट त्या स्लॅबला बेअर करायचं आहे आणि ते नुसतं बेअर नाही करायचं आहे, तर इट हॅज टू डिस्ट्रीब्यूट इट. सो दॅट स्लॅब विल डिस्ट्रीब्यूट द लोड व्हाया द बीम्स अँड टुवर्ड्स द कॉलम्स अँड द कॉलम्स विल टेक द लोड टू द फाउंडेशन्स आणि मग दोज फाउंडेशन्स आर गोइंग टू डिस्ट्रीब्यूट द लोड ऑन द ग्राउंड. तर अशी ती सिस्टीम वर्क होते. सो फ्रेम कन्स्ट्रक्शनमध्ये आत्ता मी सांगितलं तसं, आणि लोड बेरिंगमध्ये फक्त वॉल्स असतात. सो आता जर तुम्ही ह्या घराचं एक्झाम्पल घेतलं तर देर आर टू पार्ट्स टू इट. ठीक आहे. सो आत्ता आपण जिथे बसलोय, सो दॅट इज अ फ्रेम्ड कन्स्ट्रक्शन, आणि जो राईट साईडचा पार्ट आहे, सो दॅट इज ऑल अ लोड बेरिंग कन्स्ट्रक्शन. सो तिथं तुम्ही जर आत येताना बघितलं तर तुम्हाला स्टोनच्या वॉल्स दिसतील, द मोमेंट यू एंटर. सो दॅट मीन्स दॅट पार्ट ऑफ द हाऊस इज बिल्ट आउट ऑफ स्टोन, ठीक आहे, अँड अपर फ्लोर इज मेड आउट ऑफ ब्रिक्स. तर हे तुम्ही समजून घ्या की say a structure can be a combination of both also, load bearing and a frame structure. तर हे जे बेसिक्स आपण आता शिकतोय, तर these are say called as the fundamentals of असे आर्किटेक्चर. तर हे जर तुम्ही आता समजून घेतलं नाही, तर पुढचं तुमचं सगळं बिल्डिंग टेक्नॉलॉजी, थिअरी ऑफ स्ट्रक्चर्स, तर हे तुम्हाला एकदम इझिली समजेल. सो इफ यू अंडरस्टँड दिस फंडामेंटल. ओके, आता आपण तो लोड असे डिस्ट्रीब्युशनचा डायग्रॅम बघू. So I will just zoom into it. Just a minute. Somebody is trying to join. नाही, इथेच आहे त्याचा झूमचा ऑप्शन. ओके, सो आता आपण एक हे जस्ट एक एक्झाम्पल बघूया की एक रूफ आहे अँड दॅट इज अ स्लोपिंग रूफ. सपोज सो म्हणजे स्लोपिंग असेल किंवा फ्लॅट असेल, कसंही असलं तरी ठीक आहे. लोड फ्रॉम द रूफ,
ठीक आहे. सो दिस इज वेअर द लोडिंग स्टार्ट्स. दॅट इज डिस्ट्रीब्युटेड ओव्हर दिस स्लॅब. नाउ वेअर डज दिस स्लॅब टेक द लोड? इट विल ट्रान्सफर इट टू बीम्स. सो आता इथे बीम्स दाखवले नाही पण ह्या बीम्सवर जातील आणि मग बीमच्या खाली काय असेल? वॉल्स असतील. सो स्लॅब टू बीम, बीम टू वॉल. आणि मग आता हे दुसरी जी फ्लोअरची स्लॅब आहे तर मग त्याच्यावर पण काहीतरी लोड असेल. ठीक आहे. सो त्याचं सेल्फ वेट. सो हे एक त्याचं लोड झालं. हे सेल्फ वेट ऑफ दॅट कॉन्क्रीट आणि स्टील प्लस त्याच्यावर जे टाकलेलं लोड आहे त्याला एक लाईव्ह लोड. असं सगळं मिळून जे काही वजन आहे तर ते त्याचं डिस्ट्रीब्युशन करायचं. सो दॅट विल अगेन डिस्ट्रीब्यूट व्हाया द स्लॅब टू द बीम अँड बीम टू वॉल. आता तुम्ही ह्याच्यामध्ये एकदम तुमचं जर ऑब्झर्वेशन चांगलं असेल तर मग यू विल रिअलाइज की वरची वॉल छोटी आहे आणि खालची वॉल जाड आहे. सो व्हाय दॅट? सो एनी रिझन फॉर दॅट? खालती जास्त वेट. राईट. सो आता ह्याच्यामध्ये काय की तुम्हाला G+1 स्ट्रक्चर आहे, ग्राउंड +1 स्ट्रक्चर. सो जनरली लोड बेअरिंग मध्ये तुम्ही ग्राउंड+1 किंवा ॲट द मॅक्स ग्राउंड+2 पर्यंत तुम्ही गेलेलं बघू शकता. सो त्याच्यापेक्षा जास्ती तुम्हाला दिसणार नाही. का? कारण की खालच्या वॉलचा थिकनेस त्याप्रमाणे वाढत जातो. राईट. सो यू कॅन कन्स्ट्रक्ट से 10 स्टोरीड बिल्डिंग ऑल्सो. But just imagine what will happen to the thickness of the wall on the ground floor in that case. थिक होत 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 ती एवढी मोठी होईल की यू विल गेट व्हेरी लेस स्पेस इनसाइड. तर आता हिने जो प्रश्न विचारला की स्कायस्क्रेपर्समध्ये काय होतं तर दॅट विल हॅपन असे इन अ फ्रेम स्ट्रक्चर. सो फ्रेम स्ट्रक्चरमध्ये काय की तुम्हाला कॉलम्स जे आहेत तर त्याचा साईज एक ऑप्टिमम तुम्हाला ठेवता येतो राईट फ्रॉम द फाउंडेशन टू द लास्ट फ्लोर. त्यात सुद्धा रिडक्शन्स होतात. सो ॲज यू गो अबव बट ते कमी असतात त्या मनात. ठीक आहे. आणि त्याचा ओव्हरऑल साईज हा त्या वॉलपेक्षा नक्कीच कमी असतो कॉलमचा. व्हाय? सो व्हाय? बिकॉज द मटेरियल इज डिफरंट अँड द टेक्निक ऑफ लोड डिस्ट्रीब्युशन इज डिफरंट. ओके. सो आता नाव जस्ट सी की स्लॅब ट्रान्सफर्स लोड्स टू द बीम, बीम ट्रान्सफर्स लोड्स टू द वॉल्स. वॉलमधनं ते आता कुठे गेलं तर इट इज गोइंग टू द फाउंडेशन. फाउंडेशन म्हणजे आता ही तुमची ग्राउंड लेवल झाली. तर हे तुम्ही समजून घ्या. दिस इज द ग्राउंड लेवल आणि बिलो द ग्राउंड लेवल यू हॅव दिस पार्ट. सो विच इज द फाउंडेशन. आणि ह्याच्यात सुद्धा तुम्ही नीट ऑब्झर्व करा की ही जी वॉल आहे तर आता ह्याच्याही पेक्षा थिकनेस खाली वाढला आणि त्याच्याही पेक्षा वाढला. करेक्ट. आणि त्याचा बेस आहे तो त्याच्याही पेक्षा मोठा आहे. तर तो आपल्याला अल्टिमेटली करायचं काय की ते लोड डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. कुठून कुठे? तर टॉप मोस्ट वॉलपासून तुमच्या PCC पर्यंत. ठीक आहे. PCCचा अर्थ मी सांगणार आहे तुम्हाला पुढे जाऊन. ठीक आहे. बेसपर्यंत. आता तुम्ही बेस म्हणा त्याला. ठीक आहे. सो इथून ते वजन इथे आलं. ठीक आहे. इथून ते वजन इथे आलं. ठीक आहे. आणि अल्टिमेटली ते PCC वरती गेलं. ठीक आहे. बेसवरती गेलं आणि मग तिथून ग्राउंडमध्ये गेलं. सो दिस इज द सिक्वेन्स ऑफ लोड डिस्ट्रीब्युशन. आता दिस So here you will find that there is a reaction which is given by the soil. So as you try to push say inside the soil will try to say push the building back. So त्या फाउंडेशनचा साईज किती घ्यायचा किंवा त्या वॉलचा थिकनेस किती पाहिजे किंवा ह्या बेसचा थिकनेस किंवा लेंथ आणि विड्थ किती पाहिजे तर हे सगळं ठरेल आफ्टर कॅल्क्युलेटिंग दिस रिॲक्शन. सो ते आता कोणाचं काम आहे तर ते आता स्ट्रक्चरल इंजिनियरचं काम. सो ॲज अन आर्किटेक्ट आपल्याला एवढं माहिती पाहिजे की मला माझ्या ड्रॉइंगमध्ये दाखवताना ही वॉलपेक्षा हे फाउंडेशन मोठं पाहिजे, जाड पाहिजे आणि हे सगळ्यात खालचा जो पार्ट आहे फाउंडेशनचा तो त्याच्याही पेक्षा जाड पाहिजे. ठीक आहे. आणि PCC पाहिजे. तर ॲज अन आर्किटेक्ट मला एवढं माहिती पाहिजे. बट हे किती घ्यायचं किंवा काय घ्यायचं हे सगळे डिटेल्स मला स्ट्रक्चरल इंजिनियर देतो. सो आय हॅव टू वर्क इन कोऑर्डिनेशन विथ द स्ट्रक्चरल इंजिनियर ऑलवेज. So because he is expert in calculations of loads. Okay. So now did you लोड बेअरिंग साठी बेस मोठा होत जातो आणि फ्रेम साठी सेम. फ्रेम साठी सुद्धा तुम्हाला बेस लागतोच. फक्त फ्रेम मध्ये काय होतं की एकच कॉलम साईज तुझा खालून वरपर्यंत असू शकतो. सो दॅट इज द ऍडव्हान्टेज. ओके. आता याच्यात अजून एक ऍडव्हान्टेज काय आहे फ्रेम स्ट्रक्चरमध्ये की फ्रेम स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला ओपनिंग जास्ती मोठी तयार करतात.
सो लाईक मध्ये वॉलच्या मध्ये जी ओपनिंग असतात तर कॉलम टू कॉलम सुद्धा ओपनिंग असू शकते. की आता ह्या क्लासरूमच्या केसमध्ये ठीक आहे, सो इफ देर इज अ कॉलम हिअर अँड देन देर इज अ कॉलम देअर ठीक आहे इन द कॉर्नर, मी हे अख्खं सुद्धा विंडो ठेवू शकतो. सो व्हाय, बिकॉज लोड कोण घेते तर तो कॉलम घेतो. आणि आपल्या ह्या केसमध्ये काय होतंय की लोड कोण घेते तर वॉल घेते. सो त्या वॉलमध्ये मला लिमिटेशन्स आहे की मी किती मोठं ओपनिंग करू शकतो. सो म्हणून हे तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही वाड्याच्या जर हे बघितले असेल, कुठला जुना वाडा बघा आणि त्याच्या विंडोज बघा, तर दोज सायझेस आर लेसर ॲज कम्पेअर्ड टू व्हॉट यू सी इन द न्यू कमर्शियल बिल्डिंग, ऑफिस बिल्डिंग. सो कारण की त्याची टेक्निकच वेगळी, हाऊ दे हॅव युज्ड दॅट और बिल्ड दॅट पर्टिक्युलर स्ट्रक्चर. कॉलम्स जास्त वेट बेअर करू शकतात. कॉलम्सला जास्ती वेट बेअरिंग कॅपॅसिटी असते आणि कॉलम्समध्ये सुद्धा थिकनेस जसा वाढेल तर तसं त्याचं वेट बेअरिंग कॅपॅसिटी वाढते. आता तुम्ही जर बुर्ज खलिफाचा कॉलम पाहिला तर मग तो तर सुपर कॉलम आहे, खूपच जाड कॉलम आहे. आणि तेच जर तुम्ही सपोज इकडच्या स्टँडर्ड बिल्डिंग जर बघितल्या तर मग त्याचा कॉलम लहान असतो, 9 इंचेस बाय से अराउंड 15 इंचेस किंवा 20 इंचेस, डिपेंडिंग अपॉन द मटेरियल. करेक्ट, डिपेंडिंग ऑन द मटेरियल. किंवा ब्रिकचा कॉलम आहे तर तेवढा लोड नाही घेणार, स्टीलचा आहे त्याच्यामध्ये आरसीसी तर हे त्याचे काही ॲडव्हान्टेजेस आहेत ऑफ युझिंग अ फ्रेम स्ट्रक्चर. आता आपण फ्रेम स्ट्रक्चरचं पण लोड डिस्ट्रीब्युशन बघणार आहोत. फ्रेम स्ट्रक्चरमध्ये काय होतं तर आता हे सगळं तुम्हाला समजणं महत्वाचं झालंय, कारण की दे आर आस्किंग क्वेश्चन्स ऑन ऑल दिस. जनरली काय व्हायचं आधी की हे सगळं तुम्हाला फर्स्ट इयर ऑफ आर्किटेक्चरला शिकवायचं. सो लाईक देअर वॉज अ चॅप्टर कॉल्ड एलिमेंट्स ऑफ बिल्डिंग. सो आता इथे शिकवतील, पण सिन्स दे हॅव स्टार्टेड आस्किंग क्वेश्चन्स इन द नाटा एक्झाम, सो यू शुड बी अवेअर ऑफ ऑल दिस थिंग्स व्हेरी इन ॲडव्हान्स. कारण की त्यांनी मागच्या वर्षी काही क्वेश्चन्स असे विचारले की वी वर सरप्राईज की फर्स्ट इयरच्या मुलांनाही त्याची उत्तर देता येणार नाहीत, असे क्वेश्चन्स त्यांनी नाटा लेवलला विचारले. सो दॅट्स वाय वी डिसाइडेड टू चेंज अवर स्ट्रॅटेजी टू से टेक दिस पार्ट ठीक आहे व्हेन वी आर टीचिंग. सो आता इथे काय होतंय की लोड फ्रॉम द रूफ स्लॅब इज गेटिंग डिस्ट्रीब्युटेड टू द बीम्स अँड बीम्स आर गोइंग टू ट्रान्सफर द लोड टू द कॉलम्स. Columns are going to ultimately transfer the load to the foundations. Now here, so this part is called as a footing. हा जो part is, so this is called footing. So footing is an area where the load is distributed over the surface area. आता ह्याच्यात फुटिंग मध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. सो दिस टाइप ऑफ अ फुटिंग इज कॉल्ड एज अ ट्रॅपिझॉइडल फुटिंग. जसं ट्रॅपिझॉइड म्हणतात कारण हा ट्रॅपिझॉइडल शेप मध्ये आहे म्हणून. सो आता ह्याच्यात काय फायदा असतो की तुमचं मटेरियल सेव्ह होतं, की आता ह्या बाजूचं जे काही मटेरियल आहे तर दॅट इज नॉट टेकिंग पार्ट इन द लोड डिस्ट्रीब्युशन. सो मग व्हाय अननेसेसरीली यूज दॅट. किंवा मग दुसरा एक प्रकार असतो त्याला, सो इथे रेक्टँगल असतो. मोस्ट ऑफ द बिल्डिंग यू विल फाइंड रेक्टँगल्स, कारण की नो वन विल गो अँड सेव्ह दिस कॉन्क्रीट ठीक आहे अननेसेसरीली, बिकॉज की हे करायला, हे स्लोप्स करायला वगैरे त्याला स्किल लेबर पाहिजे. सो तेवढी जर स्किल लेबर तुमच्याकडे नसेल तर मग बेटर गो फॉर अ रेक्टँग्युलर फुटिंग. मग जेव्हा असे विचित्र शेप वाल्या बिल्डिंग बनवतात तेव्हा काय शेप कुठलाही असू दे, वरती काही जरी शेप असेल तरी तुमचं फाउंडेशन असं करेक्ट. सो हे सगळं ग्राउंड लेवलच्या खाली आहे. So this will be around 5 feet or sometimes up to 8 feet below the ground. हे जे तुम्हाला दिसतंय. Okay. Now we'll see what this means. So this is actually a plain cement concrete. तर हे तुम्ही लिहून घ्या. PCC. PCC means plain cement concrete. Why do we call it plain? Because it has no steel in it. That's why we call it as a plain cement concrete. आता सिमेंट कॉन्क्रीट जे आपण म्हणतो तर सिमेंट इज अ पार्ट ऑफ कॉन्क्रीट. आता कॉन्क्रीट हे तुम्ही लिहून घ्या. कॉन्क्रीट इज इक्वल टू 3 महत्वाचे मटेरियल्स असतात. सिमेंट, दुसरा असतो सँड
आय होप ऑनलाईन वाले पण लिहित आहेत. सिमेंट, सँड अँड थर्ड इज नो, थर्ड इज ॲग्रिगेट, स्टोन. करेक्ट. ॲग्रिगेट म्हणजे तो स्टोनच असतो, फक्त तो क्रस्ट असतो. करेक्ट. आणि वॉटर इज ॲडेड फॉर द फ्लुइडिटी ऑफ कॉन्क्रीट. पण मेन कंपोनेंट्स तुम्हाला जर कोणी विचारले तर सिमेंट, सँड अँड ॲग्रिगेट. करेक्ट. सो देर इज अ रेशिओ टू इट. तर तो काय रेशिओ आहे? तर 1:2:4. तर हा एक रेशिओ असू शकतो, किंवा 1:3:6 असू शकतो, किंवा 1:4:8 असू शकतो, किंवा 1:1.5:3 पण असू शकतो. आता ह्याच्यामध्ये सुद्धा त्याचा सिक्वेन्स ठरलेला आहे. 1 म्हणजे काय? तर 1 विल ऑलवेज बी सिमेंट, 3 किंवा 2 किंवा जे काय होतं दुसरं 4, तर दॅट विल ऑलवेज बी सँड, आणि लास्ट डिजिट विल ऑलवेज बी दी ॲग्रिगेट्स. तर मग ह्याचं तुम्हाला व्हॉल्यूम बॉक्स असतो साईडवर. व्हॉल्यूम बॉक्सचा अर्थ काय? एक कुठलाही तुम्ही बॉक्स घ्या रँडम, आणि 148 मध्ये तुम्हाला समजा मिक्स करायचं असेल, तर त्याच बॉक्समध्ये एक बॉक्स भरून तुम्हाला सिमेंट घ्यायचं, 4 बॉक्स, सेम बॉक्सचे 4 बॉक्स भरून तुम्हाला सँड घ्यायचे, आणि सेम बॉक्सचे 4 बॉक्स भरून तुम्हाला हे घ्यायचं, ॲग्रिगेट घ्यायचं, आणि ते मिक्स करायचं. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ व्हॉल्यूम बॉक्स. नॉर्मली ॲग्रिगेट डबल असतो का सँडचा? हा डबल झाला. येस, सगळीचकडे डबल आहे. 1:1.3:6, 1:4:8. करेक्ट. राईट. तर हे तुम्ही समजून घ्या की कॉन्क्रीटचं कंपोजिशन. याच्यावर एखाद दुसरा क्वेश्चन येऊ शकतो. हो, ऑफकोर्स. येस, कारण की ते हार्डन होईल, हार्डन होतं. इफ यू लिव्ह कॉन्क्रीट ॲज इट इज, दॅट विल हार्डन. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ सेटिंग टाइम ऑफ कॉन्क्रीट. सो आता तुम्हाला प्लेन सिमेंट कॉन्क्रीट काय असतं ते समजतं. राईट. अँड यू हॅव अंडरस्टूड व्हॉट इज अ लोड बेरिंग अँड अ फ्रेम स्ट्रक्चर. तर हे 2 वर्ड्स तुमच्याकडे लिहून ठेवा. तर लोड बेरिंग स्ट्रक्चरला जनरली स्ट्रिप फाउंडेशन वापरतात. हे पण जस्ट राईट इट डाऊन. तर स्ट्रिप फाउंडेशन असं का म्हणतो आपण त्याला? इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ पट्टी फाउंडेशन. कारण की वॉल, ठीक आहे, तुम्हाला मी एक त्याचा फोटोज दाखवतो, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. युअर व्ही न्यू टू दिस आर्किटेक्चर टर्म्स, यू विल नॉट अंडरस्टँड. ग्राफिक्स दाखवले खूप जवळ असतात, त्याची स्ट्रिप बघ. जस्ट फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, हा वाला फोटो घेऊ आपण, की तुम्हाला लोड बेरिंग स्ट्रक्चर बांधायचं आहे आणि याच्यावर वॉलच्या डोक्यावर वॉल आहे. सो आता ह्याच्या खाली पूर्ण फाउंडेशन तयार आहे. तर हाऊ इज दिस फाउंडेशन बिल्ट? तर इट इज ॲक्च्युअली अ वॉल ओनली. ठीक आहे, लांबीला हे भिंतच आहे. ठीक आहे, याच्या खाली, जमिनीच्या खाली सगळीकडे भिंती आहेत, मध्ये पण भिंती आहेत, बाजूलाही भिंती आहेत. सो अलॉंग द लेंथ अँड विड्थ, ठीक आहे, big walls are constructed below the ground, and to make those walls what you will have to make, तुम्हाला एक स्ट्रिप कापावी लागेल जमिनीत. फर्स्ट you will have to dig a strip and then build the walls. So that's why it is called as a strip foundation. आणि सेम वे तुम्ही जर पॅड फाउंडेशन बघितलं तर ते पॅड फाउंडेशन का म्हणतात त्याला? कारण की not everywhere you will have to say make that wall. तर तुम्हाला ते असं दिसतं की त्या कॉलम पुरतं फक्त खाली पीसीसी आणि तेवढा कॉलम, मोठी वॉल नाही खाली. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज अ पॅड फाउंडेशन, आणि दॅट वन इज कॉल्ड एज अ स्ट्रिप फाउंडेशन. जरी आता इथे तुम्हाला दिसताना ती स्ट्रिप दिसते डीप केलेली, पण दॅट इज जस्ट फॉर द कन्व्हिनियन्स, कारण कॉलम्स आर व्हेरी नियर बसे टू इच अदर. दॅट्स वाय. माती स्लाइड होऊ शकते. येस, माती स्लाइड होऊ शकते. त्यासाठी देर इज समथिंग कॉल्ड शोरिंग स्टटिंग. तर ते शोरिंग करावं लागतं, ठीक आहे, आधी. सो बिकॉज द वर्कर्स वर वर्किंग देअर, सो दे आर ऑलवेज अंडर द थ्रेट की सपोज 5 फुटाचा खड्डा आहे आणि ते आत आहे, ती माती पडली तर ते आत जातील, ठीक आहे, किंवा दे विल गेट इंजुर्ड.
सो दॅट्स वाय देर आर मेथड्स टू रिटेन द सॉइल. सो काही वेळेला वी आर युझिंग समथिंग कॉल्ड एज अ स्लरी, सिमेंट स्लरी विच इज पोर्ड अक्रॉस द वॉल्स, किंवा मग त्याला आपण सपोर्ट्स देतो, ठीक आहे, लाकडानी किंवा अल्युमिनियम प्लेट्सनी त्याला सपोर्ट्स देतो जस्ट टू होल्ड बॅक दॅट सॉइल. जनरली 5 feet पर्यंत एवढा मोठा धोका नसतो, 5 किंवा 6 feet पर्यंत. त्याच्यापेक्षा खाली जर एखादा काम करत असेल तर ही इज रिअली अंडर डेंजर. सो त्यावेळेला सो यू विल हॅव टू टेक ऑल द प्रिकॉशन्स बिफोर समबडी गोज इन टू दॅट पिट. सो हे तुम्हाला कळलं डिफरन्स आता पॅड फाउंडेशन आणि स्ट्रीप फाउंडेशन. तर तसंच आता एक नवीन टाईपचं फाउंडेशन मी तुम्हाला सांगतो विच इज कॉल्ड एज अ पाईल फाउंडेशन. पाईल फाउंडेशनचा तुम्हाला मिनिंग काय आहे की कधी कधी असं होतं की हार्ड स्ट्रेटा लागतच नाही, ठीक आहे, तुम्ही किती खणत जा खाली खाली खाली, यू विल नॉट फाइंड रॉक, ठीक आहे, एनिवेअर. किंवा जस्ट फॉर एक्झाम्पल तुम्ही असं विचार करा की बँड्रावरली सिलिंग तुम्ही बघितली असेल, तर ती पूर्ण समुद्रातून बांधली. तर ती कशी काय बांधली त्यांनी, कारण ते सगळं खाली तुम्हाला कुठे रॉक मिळणार, आणि त्याही ब्रिजेसच्या कॉलम्सला खाली काहीतरी लागणारच ना फाउंडेशन. तर ते जे पाईल्स आहेत तर ते नुसतेच फ्लोटिंग पाईल्स आहेत, ठीक आहे, दे आर फ्लोटिंग इन वॉटर, ठीक आहे, अँड स्टील दे आर एबल टू डिस्ट्रीब्यूट लोड. So there are 2 types of piles. The one where they have an end, they go and touch the surface, and some of them are floating piles. Here, you can take example of how the Marina Bay Sands building किंवा मग जे तुम्हाला बुर्ज खलिफाचे जे आसपासचे जे सगळं आहे, सगळे जे स्ट्रक्चर्स आहेत, तर ते कसे काय बांधले असतील, कारण की ते सगळं रिक्लेम लँड. रिक्लेम याचा अर्थ की समुद्राच्या आत त्यांनी भर पाडली असेल. सो ती भर पाडायला सुद्धा यू हॅव सम लिमिटेशन्स, ठीक आहे, टिल व्हॉट एक्सटेंट विल यू गो ऑन फिलिंग दॅट पर्टिक्युलर लँड. सो इन दोज केसेस यू विल रिक्वायर पाईल्स. सो पाईल्स याचा अर्थ हे असे असतात की तुम्हाला मोठेच्या मोठे असे कॉलम लाईक स्ट्रक्चर्स दिसतील, हे असे कॉलम लाईक स्ट्रक्चर्स विच आर ऍक्च्युअली से पुट इनसाइड द ग्राउंड. नाउ हाऊ डीप टू गो किंवा त्याचा पाईलचा किती साईज असला पाहिजे दॅट विल डिपेंड ऑन द हाईट ऑफ द बिल्डिंग. सो जशी जशी हाईट वाढत जाईल तसं ते डिस्टन्स वाढत जाईल पाईल्स खालती जाणार. तर अगेन देर इज अ रोल ऑफ स्ट्रक्चरल इंजिनियर. ही विल कॅल्क्युलेट ऑल द लोड, सॉइल बेरिंग कपॅसिटी कॅल्क्युलेट करतील आणि मगच तुम्हाला ते सांगतील की कुठल्या टाईपचं पाईल तुम्ही वापरा. जनरली दीज आर प्रीकास्टेड. आता हा एक नवीन वर्ड आहे तुमच्यासाठी, प्रीकास्ट. प्रीकास्ट याचा अर्थ काय की ते बनवून साईटवरती आणतात. सो असं ज्या वेळेला होतं की कुठलीही गोष्ट असेल, इट कॅन बी अ कॉलम, इट कॅन बी अ बीम, इट कॅन बी अ वॉल, रेडीमेड ठीक आहे उचलून आणतात आणि ते साईटवरती इन्स्टॉल करतात. सो अशा वेळेला प्रीकास्ट म्हटलं जातं. सो तुम्ही मेट्रोचं काम जर नीट ऑब्झर्व केलं असेल खाली जाता येतं, तर तुम्ही असा विचार करा की फाउंडेशन्स आणि कॉलम त्यांनी जागेवर बांधले आणि ते जे वरचे बीम्स आहेत, गर्डर सेक्शन्स की ज्याच्यावरनं ऍक्च्युअली रेल जाणार आहे, तर ते त्यांनी रात्रीच्या वेळेला आणून क्रेन्सनी उचलून बसवले त्याच्यामध्ये. सो दोज वे आर प्रीकास्टेड समवेअर. सो त्याचे मेट्रोचे कास्टिंग यार्ड्स केले होते मोठे. त्या कास्टिंग यार्ड्स मध्ये ते सगळं बनत होतं डे इन डे आउट, ठीक आहे. आणि देन दोज वे आर ब्रॉट. आता त्याची टेक्निक्स काय आहेत वगैरे ते 3rd year मध्ये तुम्ही शिकाल. आता प्री स्ट्रेसिंग वगैरे तुम्हाला फार डोक्यावर नाही जाईल. सो त्यात तिथपर्यंत जायला नको आपण, ठीक आहे. बट ऍटलिस्ट तुम्हाला एवढं तरी समजेल की पाईल फाउंडेशन असतात आणि ते म्हणजे काय असतं. राऊंड कॉलम सारखं असतं जे जमिनीच्या खाली जातं, एवढं तरी तुम्हाला माहिती. आता सी ॲज द टेक्नॉलॉजी हॅज इव्हॉल्व्ड, समबडी मस्ट हॅव थॉट लोड कसं डिस्ट्रीब्यूट करायचं, मग ते सोल्युशन मिळत गेले. हा, मग दे आर डिझाइन्ड विथ ऑल सच हे काय म्हणतात प्रिकॉशन्स. तर मग हे असं पायलिंग रिग असते. पायलिंग रिग म्हणजे काय असतं की ह्याला अटॅच्ड आहे क्रेनला आणि ते खाली खड्डा खणत जातं. सो दॅट खेळा आणि देन सो वन्स द होल इज मेड देन द पाईल कॅन बी ऍक्च्युअली इन्सर्टेड इन इट. आणि मग पाईल्स तयार झाल्या की ते असं दिसतं ऍट द ग्राउंड लेवल, असं दिसतं. आणि त्याच्यावरती हे बार्स तुम्हाला स्टीलचे बार्स दिसतात. मग वरचा कॉलम येतो ह्याच्यावरती कन्स्ट्रक्ट केलं. ओके.
सो आता तुम्हाला अजून एक टाईपचं फाउंडेशन दाखवतो विच इज कॉल्ड एज अ राफ्ट फाउंडेशन. राफ्ट बघितली, राफ्ट म्हणजे काय असतं? हॅव यू सीन अ राफ्ट फ्लोटिंग इन द रिव्हर? रिव्हर मध्ये बघितलंय तुम्ही? राफ्टिंग करतात हिमालयाच्या रिव्हर्स मध्ये. तर त्याचाही एक फोटो दाखवतो तुम्हाला म्हणजे कळेल. राफ्टिंग म्हणजे हीच कन्सेप्ट इथे आहे बेसिकली. राफ्टिंगचीच कन्सेप्ट वापरली. राफ्टिंग करत असताना कसं तुम्ही लोड डिस्ट्रीब्यूट करता? आता ही माणसं जी आहेत तर खाली पाणी आहे ना त्याच्यात, आणि त्या बोटमध्ये एवढं वजन आहे, सो मच वेट इज देअर, सो मेनी पीपल आर सिटिंग, स्टील हाऊ डज दॅट राफ्ट बॅलन्स इट? सो बिकॉज देर इज अ लोड डिस्ट्रीब्युशन मेकॅनिझम. आणि राफ्ट तर काय कॉन्क्रीटची नाही, ती राफ्ट तर रबरची. सो सेम थिंग, ठीक आहे, सेम टेक्निक इज युज्ड इन बिल्डिंग, की जिथे जिथे मार्शी सॉइल्स आहेत किंवा वॉटर लॉक सॉइल्स आहेत, खूप वॉटर लॉक सॉइल असतात, तिथे हे राफ्ट असतं. राफ्ट म्हणजे ऍक्च्युली ते फाउंडेशन हे जमिनीवर तरंगतं. सो इट डझंट हॅव अ ग्राउंड टू इट, सो इट इज फ्लोटिंग. आणि त्याच्यावरती मग कॉलम्स केलेले असतात. तर आता कितीतरी स्ट्रक्चर्स आहेत, हजारो स्ट्रक्चर्स आहेत जी आता राफ्ट फाउंडेशनवर व्यवस्थित उभी आहेत, काही होत नाही त्यांना. सो अगेन देर इज अ एंटायर लोड डिस्ट्रीब्युशन कॅल्क्युलेशन टू बी डन व्हेन यू डू सच थिंग्स. आता हे बघा, दिस इज द ग्राउंड लेवल, इथे तुम्हाला दिसते. याच्या खाली, जमिनीच्या खाली हे बेसमेंट आहे. त्या बेसमेंटच्या खालची स्लॅब बघा कशी केली. सो दिस इज अ राफ्ट स्लॅब. आणि मग त्याच्यावरती रेग्युलर कॉलम्स आणि लिफ्ट. म्हणजे तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही राफ्ट फाउंडेशनची बिल्डिंग मध्ये शिरलाय का, पाईल फाउंडेशनच्या बिल्डिंग मध्ये शिरलाय का, स्लिप फाउंडेशन आहे का, पॅड फाउंडेशन आहे. सो तुम्हाला ऍक्च्युली फिनिश झाली बिल्डिंग की काहीच कळत नाही. सो राईट. सो हे सगळं बघायला तुम्हाला एक तर स्ट्रक्चरल ड्रॉइंग ओपन करावं लागतं, किंवा मग कन्स्ट्रक्शन चालू असताना बघायला लागतं की काय चालू आहे. तर हे टाइप्स ऑफ फाउंडेशन्स तुम्हाला समजले, पाईल, राफ्ट, ठीक आहे, किंवा स्ट्रीप आणि पॅड फाउंडेशन. तर हे तुम्हाला जस्ट शब्द माहिती पाहिजेत आता, जस्ट फॉर युअर नॉलेज यू शुड नो. तर हे सगळं बिल्डिंग टेक्नॉलॉजी नावाचा एक सब्जेक्ट असतो तुम्हाला. इट स्टेज विथ यू थ्रू आउट 4 years ऑफ आर्किटेक्चर. त्यामध्ये तुम्हाला पार्ट बाय पार्ट हे सगळं सांगितलं जातं, इंट्रोड्यूस केलं जातं. की फर्स्ट इयरमध्ये यू हॅव ओनली एलिमेंट्स आणि ब्रिक वॉल्स आणि स्टोन वॉल्स, वुडन वर्क वगैरे हे सगळं तुम्हाला असतं. सेकंड इयरला गेलात की यू लर्न अबाउट RCC, म्हणजे रिइन्फोर्स सिमेंट कॉन्क्रीट. तर ही पण एक टर्म तुमच्याकडे लिहून ठेवा. व्हॉट इज RCC? जसं PCC होतं तसं RCC. RCC याचा अर्थ रिइन्फोर्स सिमेंट कॉन्क्रीट. म्हणजे आधीच्या काळाचे जे राज्य रजवाडे होते त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे डोर्स असायचे. करेक्ट. तर तेव्हा कसं असायचं? काही वेळेला असं लोड, सगळं लोड बेरिंग असायचं स्ट्रक्चर्स. मोठे जे वाडे तू म्हणतेस ती, हो तो वाढणार ना. वॉलचा थिकनेस खूप जाड असणार त्यावेळेला. यू डोंट हॅव. आर्च इज द टाइप ऑफ लोड डिस्ट्रीब्युशन इन लोड बेरिंग. असं होतं. करेक्ट. ते डिस्ट्रीब्यूट होण्यासाठी जर स्ट्रेट ठेवलं तर मग ते तिथे पोहोचणार नाही, तिथेच ते खाली स्लॅब. Okay. Now we'll learn this concept of what is a simply supported slab. तर सिम्पली सपोर्टेड स्लॅब याचा अर्थ दोन एंड्सला त्या स्लॅबच्या, सो यू हॅव बीम अँड कॉलम्स. सो नॅचरली ज्या वेळेला काय होईल की नॅचरली तुम्ही एक समजा कागद आहे आणि त्या कागदावरती तुम्ही समजा वजन टाकायचं ठरवलं आणि त्याला मी धरले आणि वजन टाकलं, तर त्याची नॅचरल रिॲक्शन काय की तो बेंड होणार. तर सेम थिंग विल हॅपन विथ द स्लॅब ऑल्सो. इट विल ट्राय टू गो लाईक दिस. सो आता तुम्हाला ते फिजिकली दिसत नाही बेंड होताना, पण ते ऍक्च्युअली इट इज ट्राईंग टू गो डाऊन ऑलवेज, कारण त्याच्यावर वेट आहे. तर ते काउंटर करण्यासाठी, ठीक आहे, सो दॅट कॉन्क्रीट इज गुड इन टेकिंग कॉम्प्रेसिव्ह फोर्सेस. कॉम्प्रेशन, ठीक आहे, याचा अर्थ काय की ज्यावेळेला जवळ येतात पार्टिकल्स त्यावेळेला ते कॉम्प्रेस होतात. टेन्शन म्हणजे काय
की तुम्ही रबर बँडचं एक्झाम्पल घेतो, सांगतो स्ट्रेच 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 करतो आणि एका पॉइंटला इट ब्रेक्स, सो दॅट विल बी लाईक अ टेन्शन. तर ती जी आहे पॉइंट, जेव्हा ते स्लॅब अशी वाकून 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 एक पॉइंट येईल की जिथे इट माइट क्रॅक, तर ते काउंटर करण्यासाठी यू रिक्वायर स्टील रिइन्फोर्समेंट. म्हणून तुम्ही स्टीलचे बार्स का आपण वापरतो, तुम्ही कधी कन्स्ट्रक्शन बघितलंय का जाता येतं, की स्टीलचे बार्स असतात तर ते आधी टाय करण्यातच त्यांचा खूप वेळ जातो. ॲज पर द ड्रॉइंग विच इज गिवन, ते सगळं बघून त्यांना नीट बांधावं लागतं, जंक्शन्स करावे लागतात नीट, कॉलम बीम स्लॅब सगळे नीट करावं लागतं. आणि मग एक दिवस येतो की ज्या वेळेला सगळं चेकिंग होतं आणि मग कॉन्क्रीटचा ट्रक बोलवतो आणि मग ते पोर करतात त्याच्यामध्ये, आणि मग त्याचं एक होमोजिनियस असं एक हे तयार होतं विच इज कॉल्ड ॲज अ स्लॅब किंवा बीम. ठीक आहे, स्लॅब आणि बीम जनरली एकाच दिवशी कास्ट केले जातात, कॉलम्स वेगळे कास्ट करतात आणि स्लॅब आणि बीम एकत्र करतात, का तर त्यांचं कामच आहे की एकत्र वर्क करणं. ठीक आहे, एका वेळेला. सो सिम्पली सपोर्टेड याचा अर्थ चार बाजूला चार हे आहेत, कॉलम्स आहेत आणि त्याच्यावरती स्लॅब ठेवलेली, सो दॅट विल बी अ सिम्पली सपोर्टेड स्लॅब. आणि तसंच जर तुम्ही आता स्वतः याचं बेंडिंग कसं होणार आहे, खालच्या बाजूला. सो जे काय रिइन्फोर्समेंट आहे ती स्टील, त्याचं मेन स्टील जे ते खालच्या बाजूला पाहिजे, खालच्या, टू प्रिव्हेंट दॅट टेन्शन जी ऍक्शन आहे ब्रेक होऊ नये. सेम वे तुम्ही जर एखादं कॅन्टिलिव्हर बघितलं, कॅन्टिलिव्हरला काय होईल, कॅन्टिलिव्हरची कन्सेप्ट आधी बघू, तुम्हाला माहिती नाही. कॅन्टिलिव्हर याचा अर्थ हे असं की एक सपोर्ट आहे इथे, जस्ट अज्युम दॅट दिस इज अ वॉल आणि दिस इज अ बाल्कनी किंवा असं काहीतरी आहे आणि त्याला खाली काहीच नाही, सो देर इज नो सपोर्ट टू इट, नो कॉलम, नथिंग. तर आता ह्याची नॅचरल मुवमेंट काय होणार आहे, टेंडन्सी इथे असं खाली बेंड होईल खालच्या बाजूला. मगाशी काय होत होतं, असं बेंड होतं, आता काय होतं, असं खाली पडण्याचा प्रयत्न करतो बिकॉज ऑफ द वेट. तर ते होऊ नये म्हणून आता आपल्याला जी रिइन्फोर्समेंट आहे स्टीलची ती वरती टाकावी लागते टू मेक शुअर की इट विल नॉट बेंड लाईक दिस. कारण की त्याला एकाच बाजूला इट इज ते सपोर्टेड आणि दुसऱ्या बाजूला वजन टाकलं की ते असं होणार आहे. दॅट इज कॉल्ड ॲज अ कॅन्टिलिव्हर. कॅन्टिलिव्हर याचा अर्थ पार्ट ऑफ द बिल्डिंग विच इज प्रोजेक्टिंग आउटसाइड दॅट पर्टिक्युलर बिल्डिंग विदाउट एनी सपोर्ट. तर हे तुम्ही एक प्रिन्सिपल म्हणून आता समजून घ्या. बाकी तुम्हाला आता SFD, शिअर फोर्स डायग्राम, बेंडिंग मुवमेंट डायग्राम हे सगळं तुम्हाला फर्स्ट इयर थिअरी ऑफ स्ट्रक्चर्समध्ये शिकवतील आणि आता नाटा लेवलला ते एक्सपेक्टेडही नाही, तुम्हाला या कन्सेप्ट माहिती असणं एक्सपेक्टेड, सिम्पली सपोर्टेड आणि कॅन्टिलिव्हर. Earlier on, we didn't even touch on these points, but looking at the papers, we have decided की हे घेतलं पाहिजे तुमचं. Okay. Now we'll just go through certain select elements of the building. So first element जर तुम्ही बघितलं तर that will be the foundation. तर हे तुम्ही आता नोट डाऊन करा, मी जे सांगतो ते. तर एलिमेंट्स ऑफ बिल्डिंग असंच त्याला म्हणा किंवा पार्ट्स ऑफ बिल्डिंग, जे तुम्हाला सोपं वाटेल. So first element will be the foundation. So त्याची simple definition काय असेल, the part of the building below the ground आणि which helps in load distribution. So that is called as a foundation. आता फाउंडेशन मध्ये तुम्ही काही गोष्टी लिहून घ्या की पहिला पार्ट काय असतो, तर प्लेन सिमेंट कॉन्क्रीट, हे स्टँडर्ड फाउंडेशन म्हणतात, प्लेन सिमेंट कॉन्क्रीट. मग त्या सिक्वेन्स मध्ये जाऊ आपण. ठीक आहे, त्याच्यावर काय असतं, तर द फाउंडेशन वॉल ऑर फुटिंग, फाउंडेशन वॉल ऑर फुटिंग. सो इट डिपेंड्स ऑन व्हॉट काइंड ऑफ फाउंडेशन इट इज. After that you will have something called as a ground beam किंवा प्लिंथ बीम. प्लिंथ बीम असे लिहून ठेवा. आता प्लिंथ म्हणजे काय असतं, तर आता इथे एक मिनिट लक्ष द्या.
प्लिंथ ह्याचा अर्थ की दॅट पार्ट ऑफ द स्ट्रक्चर, आता ही सपोज ग्राउंड लेवल आहे आणि ग्राउंड लेवल आणि हा तुमचा एंट्रन्स आहे घराचा, तर तुम्ही डायरेक्टली ह्या लेवलला समजा ठेवला एंट्रन्स, ठीक आहे. सो यू कॅन इझिली डू इट, ठीक आहे. हे फक्त सगळं खाली सरकवायचं की तुमचा एंट्रन्स इथेही होऊ शकतो, बट ते आपण करत नाही. का? कारण की सपोज उद्या पाणी आलं, खूप पाऊस पडला किंवा असं काही झालं तर ते सगळं तुमच्या घराच्या आत येईल. किंवा सपोज देर इज अ रेप्टाईल, so that can also enter easily into your house. So to protect the house from insects, reptiles, rainfall and all these things, we are raising the house, raising from the ground level. So मग तो जो raised portion असतो, तर that is called as a plinth. Plinth म्हणतात त्याला, PLINTH. सो तिथून तुमची ऍक्च्युअली ग्राउंड फ्लोअर चालू होते त्या प्लिंथ पासून. तर हे फक्त प्लिंथ कुठे दिसेल तुम्हाला? आता नॉर्मल बिल्डिंग्सला प्लिंथ दिसणारच नाही, कारण की वी हॅव अ पार्किंग फ्लोअर. सो पार्किंग फ्लोअरला प्लिंथची गरज पडत नाही. सो डायरेक्टली, सो दॅट इज कॉल्ड एज अ स्टिल्ट फ्लोअर जनरली. सो जेव्हा तुम्ही अपार्टमेंट बिल्डिंगमध्ये बघता तेव्हा तुम्हाला स्टिल्ट फ्लोअर दिसतो, आणि जेव्हा बंगलो बघता जो ग्राउंड लेवलला आहे तर त्यावेळेला ही प्लिंथ गरजेची पडते. आता हे जे तुम्हाला मध्ये दिसतंय, हे जे खाली दिसत आहेत ह्या लाईन्स, तर तुम्ही इमॅजिन करा की तो मगाचा डायग्रॅम परत दाखवतो मी तुम्हाला. इट वॉज स्ट्रिप फाउंडेशन. काय आहे ते तुम्हाला लगेच समजेल हा डायग्राम बघ. आता हे बघा, मध्ये जे सगळं भरलंय ना या गॅप्स मध्ये मटेरियल, हे तर दिस इज दॅट, ते जे तुम्हाला दिसतंय ते शेडेड, हे जे दिसतंय ते दोन वॉल्सच्या मधली जागा आहे ती, दोन वॉल्सच्या मधली जागा. सो दॅट इज कॉल्ड एज अ मुरुम फिलिंग. मुरुम म्हणजे इट इज स्टोन आणि मातीचं मिक्सचर असतं, ते भरलेलं असतं. सो कारण की इनिशियली तुम्ही काय कराल की मोठ्याच्या मोठा खड्डा करून घ्याल किंवा त्या स्ट्रिप्स करून घ्याल. सो डिपेंड्स. खूप जवळजवळ वॉल्स असतील तर ते मोठा खड्डाही करतात आणि मग दोन वॉल्स बांधतात. लांब लांब असतील तर मग स्ट्रिप करतात. आणि मग मध्ये हे सगळं भरून टाकायला लागेल तुम्हाला, कारण त्या पदगाडाचं करायचं काय. सो यू विल हॅव टू फिल इट. हां, करेक्ट, एक्झॅक्टली. सो दॅट इज कॉल्ड बॅक फिलिंग. आधी जी जमीन तुम्ही काढली तीच परत भरते, बिकॉज दॅट इज लॉजिकल. दॅट इज अ गुड सॉइल विच यू कॅन फिल अप. त्याच्यावर तुम्हाला हे असे एग सारखे दिसतात. सो दिस आर ऍक्च्युअली कॉल्ड एज अ रबल सोलिंग. सोलिंग म्हणतात त्याला. सो दोज आर नथिंग बट स्टोन्स, फक्त त्याला वेगळा शेप असतो. तर दिस इज गिवन सो दॅट दिस एंटायर, हे जे काय आहे PCC आहे, तर मग दॅट विल ट्राय टू सेटल डाऊन. सेटल व्हायचा प्रयत्न करेल. सेटल म्हणजे सिंक करायचा प्रयत्न करेल. ते होऊ नये म्हणून हे सगळं खाली एवढं आपण पॅकिंग केलंय की फ्युचरमध्ये जर हा फ्लोअर कोणी वापरला तर इट शुडंट सिंक. सो आयडियली द एंटायर बिल्डिंग कॅन ऑल्सो सिंक डाऊन. तुम्ही काही काही वेळेला एक्झाम्पल्स बघितले असेल, खूप जुनं एखादं सपोज स्ट्रक्चर असेल आणि त्याचं फाउंडेशन आता वीक झाले, तर ते सॉइल बेरिंग कपॅसिटी संपली आहे त्याची आणि ते स्ट्रक्चर खाली खाली ढकललं जातं जमिनीच्या. तर मग यू विल फाइंड दॅट द क्रॅक्स स्टार्ट टू अपियर. स्ट्रक्चरल क्रॅक्स स्टार्ट टू अपियर इन दॅट स्ट्रक्चर. सो दॅट इज अ डेंजरस साईन. आता हे जे तुम्हाला नॉर्मल बिल्डिंग वरती जे क्रॅक्स दिसतात दोज आर प्लास्टर क्रॅक्स. दॅट यू नीड नॉट वरी अबाउट. स्ट्रक्चरल क्रॅक्स आणि प्लास्टर क्रॅक्स मध्ये फरक असतो. काही लोक काय होतं, प्लास्टर क्रॅक्स बघूनच घाबरतात की आमची बिल्डिंग तुटणार आहे. म्हणजे तसं नाही, ठीक आहे. इट इज अ व्हेरी सुपरफिशियल क्रॅक, प्लास्टर वरती झालेली क्रॅक. करेक्ट. सिमेंट अँड सँडचं मिक्सचर असतं प्लास्टर. ओके. तर मग हे तुम्हाला कळलं की हे आता मुरुम आणि रबल सोलिंग भरलं, मग त्याच्यावरती PCCचं एक पूर्ण स्लॅब केली, फ्लोर केली तयार. आणि मग इथे तुम्हाला प्लिंथ बीम दिला. बीम का दिला? कारण अगेन सेम टेक्निक, ही बेंड होणार आहे नॅचरली फ्लोर. ओके. नाव इफ यू कम अप, तर हे सगळं आपण जमिनीच्या खालचं बघितलं. दीज विल बी कॉल्ड एज स्टेप्स. आता ह्याच्यात सुद्धा एक टर्म आहे की हे जे तुम्हाला हॉरिझॉन्टल हे दिसतं पार्ट, तर दॅट इज कॉल्ड एज अ ट्रेड. TREAD. ट्रेड म्हणतात, TREAD.
आणि व्हर्टिकल जे हा जो पार्ट दिसतोय की ज्याच्यामुळे त्याला हाईट मिळते, दॅट विल बी कॉल्ड एज अ रायझर और राईज. हा वाला पार्ट. आता तुम्ही जेव्हा खाली जेव्हा जाल क्लास संपून, तर त्यावेळेला तुम्ही बघा की ते तुम्हाला वुडन स्टेअरकेस दिसेल. तर त्यात सुद्धा तुम्हाला हे ट्रेड रायझर दिसते. सो दीज आर जनरली कॉल्ड एज स्टेप्स. हे जे तुम्हाला दिसतात ते स्टेप्स. स्टेप्स आणि स्टेअरकेस मध्ये काय फरक आहे? स्टेप्स कॅन बी इन द ओपन, नीड नॉट बी कन्सिल्ड इनसाइड अ बॉक्स. स्टेअरकेस म्हणजे याचा अर्थ तो एक रेक्टँग्युलर एक बॉक्सच्या आत तुम्हाला पायऱ्या दिसतात, त्याला लँडिंग आहे. करेक्ट. सो तुम्ही जर बिल्डिंग्स मध्ये ज्यावेळेला तुम्ही जाता, तर वन्स यू स्टार्ट क्लाइम्बिंग द स्टेप्स, तर यू विल रिअलाइज की व्हॉट इज द मिनिंग ऑफ स्टेप. तुम्हाला स्टेपमुळे काय होतं की तुम्हाला एका फ्लोअरवरून दुसऱ्या फ्लोअरवर जायचं, तर तुम्हाला मध्ये एक रेस्टिंग पॉईंट पाहिजे, बिकॉज यू कॅनॉट क्लाइम्ब अ स्टेअरकेस जस्ट लाईक दॅट. तर तुम्हाला रेस्टिंग पॉईंट मिळावा म्हणून तिथे लँडिंग असते. So that is the point where you turn and then you go in the opposite direction. So त्याला आपण मिड लँडिंग म्हणतो. करेक्ट. आणि तो जो तुम्ही पार्ट चढला, पहिला पार्ट जो अख्खा चढला, तर त्याला आपण एक फ्लाईट म्हणतो. वन फ्लाईट ऑफ स्टेअर्स. वन फ्लाईट. मिड लँडिंग. सो देर इज अ ग्राउंड फ्लोर, मग त्याच्यानंतर यू हॅव अ फ्लाईट ऑफ स्टेअरकेस. Then you have mid landing where you turn and again you have a flight of stairs. तर तुम्ही दोनदा केलं जनरली की तुम्ही एक फ्लोर वरती जाता. ओके, आता स्टेअरकेसचा एक तुम्हाला छोटस हे दाखवतो एक्झाम्पल. तर तुम्ही जनरली जी स्टेअरकेस चढता ती अशी असते, अशी वाली. You start from this zero level and you climb up to say 10 feet, 11 feet, whatever the height is. तर त्यासाठी तुम्हाला नंबर ऑफ स्टेप्स चढावे लागतात. सो दिस इज द लँडिंग पोर्शन वेर यू टर्न. आणि ह्या पोर्शनला एक फ्लाईट म्हणते आणि ह्या पोर्शनला दुसरी फ्लाईट. करेक्ट. आता ह्याला ही जे टाईपची स्टेअरकेस आहे, तर ह्याला आपण डॉग लेगेड स्टेअरकेस म्हणतो. कुत्र्याचा पाय कसा असतो असा, तर तशा टाईप मध्ये ती असते, म्हणून त्याला आपण डॉग लेगेड स्टेअरकेस म्हणतो. आता डॉग लेगेड स्टेअरकेस, आता ही स्टेअरकेस कुठली द्यायची आहे तुम्ही कसं ठरवणार? लॉजिकली बघू तुम्हाला कळतं की मला समजा एक बिल्डिंग आहे आणि तिथे मला स्टेअरकेस द्यायची, आणि मग ही देऊ का ही देऊ हे मी कसं ठरवणार? जागा जास्त हा करेक्ट. सो तिच्याकडे लॉजिक आहे, ते अजून कोणाला कळतंय? आणि कन्फाइन्ड स्पेस असल्यावर ते स्पायरल. करेक्ट. तर ते कशावर मी डिसिजन कसा घेणार की मी ही टाईपची स्टेअरकेस घेऊ का ही घेऊ का ही घेऊ का अशी घेऊ? हे कसं काय लॉजिक असेल? कसं आहे डिपेंडिंग ऑन नंबर ऑफ फ्लोअर्स ते तर आहेच, पण ठीक आहे डिस्टन्स झालं. ठीक आहे, अजून काय महत्वाचं आहे? सी स्टेअरकेस तुम्हाला बांधायची आहे, तर मग तुम्हाला जर एक डिस्टन्स क्लाइंब करायचंय तर दॅट विल ऑक्युपाय अ लेंथ. तर तुम्ही जर समजा ठरवलं की हे मी स्ट्रेट एका लाईन मध्ये चढणार आहे, तर तुम्ही इमॅजिन करा की तुम्हाला नाही म्हणजे तुम्हाला एक तर सरळ जावं लागेल, दॅट इज वन, अँड इट विल से टेक अप और से ईट अप युअर स्पेस. ठीक आहे, अननेसेसरी. जिथे तुम्ही दुसरं काहीतरी प्लॅन करू शकता, तर ती तुमची उगीच स्टेअरकेसच्या लेंथ मध्ये ती स्पेस वाया जाईल. सो दॅट विल डिपेंड से ऑन हाऊ मच स्पेस यू हॅव इनसाइड दॅट प्लॉट, दॅट स्पेस. त्यावरती ठरेल की हे कुठलं तुम्ही हे घेणार. काही काही वेळेला यू आर फोर्स टू टेक दिस काइंड ऑफ स्टेअरकेस ऑल्सो. वाय? बिकॉज द डिझाईन कन्स्ट्रेंट इज ओनली सच की तुम्हाला तशीच घ्यावी, दुसरा काही ऑप्शनच नसतो. व्हेरी स्मॉल स्पेस आणि तुम्हाला ते चढायचं आहे. सर 90 डिग्री आणि खालचं कुठलं? ही
45 डिग्री फ्लाईट पण असू शकते. ते म्हणजे रेअर केसेसमध्ये, हे तुम्हाला फारसं बघायला मिळत नाही. थोडंसं एंट्रन्सला वगैरे entrance करायला. तर त्याच्यात काही याच्यामध्ये स्ट्रक्चरल पण वेगळं असतं, कारण स्टेअरकेसचा शेप आणि एका बिल्डिंगमध्ये गेलेले मी तर तिथे तो जे काय म्हणतात त्याला मिड लँडिंग जे होतं ना तिथे 2 ट्रायंगल्स केलेले. ओके, तर मग ते का करतात? 2 ट्रायंगल्स. हा, कारण की नाही, कळलं मला तू काय म्हणतेस. सो दोज आर कॉल्ड ॲज वाइंडर्स. वाइंडर्स का आपण ऍड करतो, कारण की आपल्याला हाईट अचीव्ह करायची, बट आपल्याकडे लेंथ तेवढी नाही आहे स्टेअरकेस बांधायला. मग त्या केसमध्ये तुम्हाला ती हाईट तर अचीव्ह करायचीच आहे, तुम्हाला तेवढं चढायचंच आहे. त्या केसमध्ये 2 पायऱ्यामध्येच ऍड करतात ऍडिशनल. तर त्याला वाइंडर म्हणतात. वाइंडर इज अगेन अ ट्रेड ओनली, बट विच इज अ स्मॉलर ट्रेड. आता स्टेअरकेस आणि एस्केलेटर मध्ये काय फरक आहे? Escalator ते स्वतः करेक्ट, स्वतःहून जे मेकॅनिकली मूव्ह होतं दॅट इज कॉल्ड ॲज अ एस्केलेटर. स्टेअरकेस यू हॅव टू फिजिकली क्लाइंब. लिफ्ट आणि एस्केलेटर मध्ये काय फरक आहे? स्टेअर्स असतात तिथे. लिफ्ट म्हणजे कसा बॉक्स असतो तो वर खाली. ओके, हा करेक्ट. डोर्सचा एक पॉईंट त्यांनी बरोबर सांगितला की डोर्स असतात इथे नसतात. हा, आणि अजून एक गोष्ट आहे की व्हर्टिकल ट्रान्सपोर्टेशन असतं लिफ्ट. तुम्हाला जागाच लागत नाही. अशी ही जी जागा सगळी ऑक्युपाय होतीये ही तुम्हाला लागतच नाही. एक बॉक्स फक्त लागतो, स्क्वेअर किंवा रेक्टँगल. सो दॅट इज अ टाईप ऑफ अ व्हर्टिकल ट्रान्सपोर्टेशन. आणि इथे तुम्हाला स्लांट मध्ये जावं लागतं, एस्केलेटर किंवा स्टेअरकेस स्लांट मध्ये जावं लागतं. सो हा एक मेजर डिफरन्स आहे. ह्याच्यावरती एखादा क्वेश्चन असा येऊ शकतो की स्टेअरकेस मध्ये काय टाईपचं तुम्हाला मुवमेंट बघायला मिळते. सो दॅट इज जनरली हॉरिझॉन्टल मुवमेंट, स्लांटिंग मुवमेंट. ट्रॅव्हलेटर काय असतो हे तुम्हाला एक माहिती आहे. ठीक आहे, ट्रॅव्हलेटर इज अ हॉरिझॉन्टल मुव्हिंग एस्केलेटर. ट्रॅव्हलेटर जनरली मोठे जिथे टर्मिनल्स असतात, एअरपोर्ट किंवा अशा मोठ्या बिल्डिंग असतात की तुम्हाला खूप चालावं लागतं. तर तिथे तुम्हाला मध्ये मध्ये दिलेले असतात की सो यू कॅन जस्ट कीप युअर बॅग ऑन दॅट आणि ते खालून हलत जातात. त्याला ट्रॅव्हलेटर म्हणतात. ट्रॅव्हलेटर इज अ हॉरिझॉन्टल मुव्हिंग एस्केलेटर. सो इट असिस्ट यू टू मूव्ह फास्टर. या टर्म्स तुम्हाला माहिती पाहिजे. दीज आर ऑल्सो टर्म्स ओनली. आता आपण याच्यावरती येऊ की व्हॉट इज अ लिंटेल. आता याची एक सिंपल कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या. एक ओपनिंग आहे इथे समजा विंडोचं किंवा डोअरचं, आणि सो ते तुम्ही ब्रिक्सनी करू शकता का ओपनिंग? तुम्ही अशा ब्रिक्स लावल्या आडव्या, त्या राहतील का त्या डोअरच्या वर आडव्या? त्या सपोज मला हे ओपनिंग तयार करायचं, तुम्ही त्याला ब्रेक केलं किंवा ब्रिक्स लावताना जसं केलं की इथे एक कॉलम तयार केला, तिथे एक कॉलम तयार केला आणि आडव्या ब्रिक्स वरती चिकटवल्या, तर विल दे स्टे? राहतील का त्या, का ते पडतील? काहीतरी असं स्लॅब टाईपच्या आधी ते करेक्ट. सो स्लॅब किंवा असं काहीतरी रिइन्फोर्स स्ट्रक्चर पाहिजे तिथे. सो दॅट इज नथिंग बट कॉल्ड ॲज अ लिंटेल. तर दरवाजा आणि खिडकी किंवा कुठल्याही ओपनिंगच्या वरती जे आडवी बँड असतो, हॉरिझॉन्टल बँड, तर दॅट इज जनरली कॉल्ड ॲज अ लिंटल ऑफ अ स्ट्रक्चर. डोर विंडो किंवा ओपनिंग सुद्धा नुसतं ओपनिंग असू शकतं. सेम वे तुम्ही जर विंडोचा बेस बघितला, बेस म्हणजे आता हा हवाला पार्ट बघा, खाली वॉल बांधली आणि तुम्हाला विंडो स्टार्ट करायच्या आधी एक स्टोन पाहिजे समजा, जस्ट फॉर एस्थेटिक पर्पज, किंवा ही फ्रेम बसवायला तुम्हाला एक जागा पाहिजे. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ सील, SIL. हा, मग कर ना. तुझ्याकडे आहे का फोन? कॉलर, तुला पाणी वगैरे पाहिजे का? पाणी पी. आपण एक 2 मिनिटं ब्रेक घेऊ आणि देन वी विल कंटिन्यू. आता ते कंटिन्युएशनमध्ये खूप झाले.
सो लेट्स टेक अ ब्रेक. सो ऑनलाईन आहेत त्यांनी पण जरा एक ब्रेक घ्या छोटा, मॅक्स 5 मिनिट्स. खाऊन आली मी अशा मुलींना असं पडताना बघितलं कॉलेजमध्ये, उभ्या उभ्या अशा लेक्चरमध्ये अशा उभ्या असतात आणि काय स्टुडिओ डिस्कशन आणि अशा डायरेक्ट कोलॅप्स रेअरच्या वेळेस नाही, कॉलेजमध्ये पण ना खूप वेळ उभं राहिलं की असं होतं, काही खाली खाऊ खाली आलं नाही, चक्कर आली. म्हणजे एक्सप्लेन्स माझं स्ट्रक्चर. मी बंगलो दाखवलेला ना, खूप मोठ्या विंडोज होत्या. स्टेप्स आणि स्टेअर्स सेम हा, स्टेअर्स याचा अर्थ की तुम्हाला एक काहीतरी एनक्लोज्ड स्पेस पाहिजे आणि स्टेप्स म्हणजे इट कॅन बी ओपन ऑल्सो. म्हणजे बिल्डिंगच्या बाहेरून आत यायसाठीचे स्टेप्स आणि आतल्या आत स्टेअर. करेक्ट करेक्ट. ओके, सो लेट स्टार्ट. आता आपण कुठपर्यंत पोहोचलो होतो, तर सील. हां, सील आणि लिंटल झालं आपलं बघून. नाव द नेक्स्ट एलिमेंट विच यू कॅन सी इज गोइंग टू बी छज्जा. तर छज्जा याचा अर्थ काय असतं, इट इज अ सॉर्ट ऑफ अ कव्हरिंग ओव्हर द रूफ, सॉरी ओव्हर द विंडो. तर दॅट इज, सो हिअर इट इज प्रोव्हायडेड फॉर सन प्रोटेक्शन किंवा विंड प्रोटेक्शन. तर खूप हार्श सन येत असेल at an angle, then you will need to stop it from entering into your structure. That's why you need to provide this covering. विंडोजवरच असतं. हा, विंडोज किंवा ते कधी कधी डोर्स किंवा बाल्कनीजच्या वर पण असतो, डिपेंड ऑन द सिच्युएशन. ओके ओके, आता सो नाव विल कम टू, म्हणजे आलेत का खाली? हां, पाणी वगैरे पी. येस. देन फर्स्ट फ्लोअरवरती सो यू विल हॅव these flooring tiles. Flooring tiles तुम्हाला माहिती आहे कन्सेप्ट. तर so these will be horizontal tiles and there will be vertical tiles also. Vertical tiles म्हणजे कुठे, तर इथे. So these will be called as a skirting of a floor. म्हणजे हे जे तुम्हाला दिसतं. Why do we provide skirting is that सपोज आता मॅम जसं आता उभे आहेत तिथे, तर त्यांचा पाय मागे लागू शकतो भिंतीला and that wall can get spoiled. So that's why, so to prevent that, ठीक आहे, that's why we are giving that skirting. आणि परत ते फिनिश सुद्धा दिसतं, जास्ती वेल फिनिश दॅट फ्लोर लुक्स जस्ट बिकॉज ऑफ दॅट पर्टिक्युलर एलिमेंट. आता स्टेअरकेसमध्ये इफ यू सी, देर आर दीज एलिमेंट्स. फर्स्ट यू हॅव दीज व्हर्टिकल सपोर्ट्स विच आर कॉल्ड एज बलुस्टर्स, आणि त्याच्यावरती यू हॅव अ स्लांटिंग railing. So this can be made out of either wood or stainless steel किंवा such material. आणि balusters can be made out of stone or wood किंवा कुठल्याही टाईपचं मटेरियल असतं, stainless steel. हे जे होतं ते रेलिंग, हँडरेल. So that is a handrail and these are balusters. Door you already know, lintel we have seen. Now we come to the say roofing element. तर ते roofingच्या आधी एक आहे which is called as a false ceiling. So why is it called as false? So that is because
So that is a ceiling which is built below the slab level. So for example, ह्या रूमला सुद्धा फॉल सिलिंग आहे, ते साईडचे. आणि वरचे पण, कारण की लाईट्स जे आहेत तर ते कन्सिल्ड आहेत. सो ओरिजिनली ती स्लॅब जी आहे तर त्या स्लॅबपेक्षा खाली आपण सिलिंग बनवली. So with the help of say materials like gypsum and GI that is galvanized iron किंवा POP, असे सगळ्याचं मिक्सर करून आपण ते बनवलंय सिलिंग आणि त्याच्यामध्ये कन्सिल्ड लाईट्स केलेत तयार. हा जो मेंबर असतो दिस इज कॉल्ड एज अ टाय मेंबर. व्हॉट इज अ टाय? तर इट होल्ड्स द स्लोपिंग रूफ टुगेदर. स्लोपिंग रूफ आहे त्याला एकत्र धरून ठेवायला पाहिजे. अदरवाईज नॅचरली काय होईल, दिस साइड विल स्लाइड टुवर्ड्स द लेफ्ट साइड अँड दिस साइड विल स्लाइड टुवर्ड्स द राईट साइड, किंवा ते आत सुद्धा बेंड होईल असं. तर ते होऊ नये म्हणून हा टाय मेंबर. हा जो एलिमेंट असतो ऑफ द वुडन रूफ, ठीक आहे, तर आता इथे तुम्हाला वुडन रूफ दाखवलं. मेन एलिमेंट ऑफ वुडन रूफ विच इज इन अ स्लांटिंग पोझिशन, so that is called as a rafter. राफ्टर म्हणतात त्याला. आणि त्याला क्रॉस जाणारे जे एलिमेंट्स असतात, क्रॉस म्हणजे त्याला परपेंडिक्युलर जाणारे एलिमेंट्स असतात, दोज आर कॉल्ड एज पर्लिन्स. दोज आर कॉल्ड पर्लिन्स. आणि त्याच्यावरती देर इज समथिंग कॉल्ड बॅटन्स. बॅटन म्हणजे पट्टी असते, स्ट्रीप ऑफ वूड, आणि मग त्याच्यावरती टाईल्स बसवले जातात आयडियली. सो तुम्हाला राफ्टर अँड पर्लिनचं कॉम्बिनेशन दाखवतो. समथिंग लाईक दिस. हे तुम्हाला दिसतंय, म्हणजे ते सपोर्ट करेल. करेक्ट. सो दिस इज अ राफ्टर, दिस इज अ पर्लिन परपेंडिक्युलर. त्याच्यावरती बॅटन्स असतात, त्याच्यावर दाखवले नाहीत त्यांनी. अँड देन देर आर रूफिंग टाईल्स. रिज बोर्ड, रिज याचा अर्थ जिथे ते दोन स्लोप्स मीट होतात, दॅट इज कॉल्ड एज अ रिज. आणि ह्याला त्यांनी जॉइस्ट म्हणले, आडवेचे मेंबर्स. जनरली हॉरिझॉन्टल वुडन मेंबर्स विच आर रेक्टँग्युलर, दे आर कॉल्ड जॉइस्ट. हा जो वरचा टाईलचा पीस असतो, दिस इज कॉल्ड एज अ रिच टाईल ऑर रिच पीस. व्हर्टिकल, हा जो वरचा पीस आहे. सो हे झाले आता बेसिक व्हॉट वी कॅन से द एलिमेंट्स ऑफ अ स्ट्रक्चर. अजून तुम्हाला इथे दिसते वॉटरप्रूफिंग. पॅरापेट वॉल म्हणजे काय असतं? पॅरापेट वॉल इज अ प्रोटेक्टिव्ह वॉल विच इज बिल्ट ऑन द टेरेस ऑफ अ बिल्डिंग, so that people will not fall down from it. म्हणून ही छोटीशी वॉल आपण बांधतो 4 feet हाय. त्याच्यावरती कोपिंग आहे. व्हॉट इज अ कोपिंग? सो सपोज ही वॉल मी नुसतीच ठेवली आणि त्याच्यावरती पाऊस पडला समजा, तर ते सगळं पाणी त्याच्या आत जाईल आणि खालच्या फ्लोर्सवरती लीक होईल. तर म्हणून हे कोपिंग द्यायला पाहिजे वरती. प्रीकास्ट कोपिंग किंवा ऑन साइट करतात. तर दॅट विल बी जनरली मेड आउट ऑफ PCC, प्लेन सिमेंट कॉन्क्रीट. इनर वॉटर लिकेज जेव्हा होतं तेव्हा काय सिच्युएशन असते? कुठे आतमध्ये झालं तर हा, म्हणजे वॉल्स मधनं, म्हणजे आता ग्राउटिंग करतात. पेंट दिलाय तर त्याच्या आतनं समोर एक फुगा टाईप. करेक्ट. सो त्याला ग्राउटिंग करायला लागतं, इंजेक्शन ग्राउटिंग. ते खालून त्याला इंजेक्ट करतात, एक पार्ट तोडतात आणि त्याला इंजेक्ट करतात की ते वरपर्यंत पोहोचतं. कारण हे सगळं कॅपिलरी ऍक्शनमुळे होतं, हे जे सगळं लिकेजेस आहेत. आता जे स्ट्रक्चर्स हे असतात, सो ग्राउंड स्ट्रक्चर्स असतात, त्याला जास्ती धोका असतो. सो देर इज अ वॉटरप्रूफिंग मेम्ब्रेन विच इज गिव्हन इन द फाउंडेशन ओनली, की तिथेच ते वॉटरप्रूफिंग होतं. दॅट वॉटर गेट्स अरेस्टेड. पण तरी समजा दुसऱ्या बाजूनी कुठून पाणी आलं तर ते राईज होईल. तर काही काही वेळेला बऱ्याचदा पेंट रिपेंट करावा लागतो सरफेस सुद्धा.
ठीक आहे. आता हे त्यांनी they have given certain select architectural terms. तर ते आपण वन बाय वन विल स्टार्ट फ्रॉम A to Z. आर्किटेक्चर ग्लॉसरी म्हणतात त्याला. तर दिस चॅप्टर विल टेक सम टाइम. सो वी आर गोइंग टू स्प्लिट इट ओव्हर 2 days. आणि या वीकमध्ये आपल्याला मेनली मटेरियल्स आणि हेच ह्याच्यावर फोकस करायचं जास्त. तर आपण मे बी ह्याचा A-B पर्यंत घेऊ अँड देन वी विल डू समथिंग एल्स किंवा ह्याच्यावर रिलेटेड काही क्वेश्चन आहेत ते बघू. सो दॅट मोनोटोनस होणार. The first this element is an amphitheater. Amphitheater याचा अर्थ काय असतं की मध्ये एक स्टेज आहे आणि त्याला असं स्टेप सीटिंग केलंय अराउंड इट. सो इन ओल्डन टाइम्स तुम्ही जर कोलोजियम बघितलं तर कोलोजियम इज ऑल्सो अन अँफिथिएटर म्हणून स्टेप स्टेडियम सर. सर्क्युलरच असतं का? नाही असं काही नाही, कर्व्ड असतं. ते स्ट्रेट पण असू शकतं किंवा स्क्वेअर अँफिथिएटर पण असू शकतं. म्हणजे कोटे ओपन थिएटर. हा ओपन थिएटर दिस दॅट इज अन अँफिथिएटर. काय होतं ऍक्टिंग? तिथे यू कॅन डू एनी प्ले किंवा ऍक्ट किंवा काही असू शकतं. परफॉर्मन्स स्टेडियम नाही. सी जनरली अँफिथिएटर मध्ये तुम्ही जर मॉडर्न अँफिथिएटर बघितलं तर मग तिथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज होऊ शकतात. एक तर देर कॅन बी सम ड्रामा किंवा सम डान्स किंवा सम स्पोर्ट ऍक्टिव्हिटी काही होऊ शकतं त्या स्पेसमध्ये. स्टेडियम मध्ये बाकीचे फॅक्टर्स खूप असतात. अँफिथिएटर हे स्मॉल स्केल. आता इथे समजा सपोज एक 100 लोक आहेत, 200 लोक आहेत, तर त्यांना अँफिथिएटर ठीक आहे. पण त्याच्याही पेक्षा जास्ती असतील 50,000 60,000 अशी जर तुम्हाला माणसं आणायची असतील तर मग स्टेडियम पाहिजे. स्टेडियम मध्ये बाकी फॅसिलिटीज खूप असतात. ग्राउंड असतं, त्याच्यानंतर रूफ असतं, मग वेगळ्या फॅसिलिटीज लाईक प्लेयर्ससाठी वेगळ्या हे असतं. सो हे सगळं इथे नसतं. तो हा एक मेजर फरक आहे. So an amphitheater is a building type popularly used in Greek and Roman architecture. Amphitheaters are typically designed with a circular floor plan where the base acts as a stage area, and seating is provided radially around the stage moving upwards. Radially pattern मध्ये वर जातो. So amphitheaters are typically used for plays, sporting tournaments or other events. The next, so since we are going alphabetically, next is arcade. तर याचा तुम्हाला फोटोच दाखवायला लागेल, त्याशिवाय समजणार नाही. आर्च आणि आर्केड. इनफॅक्ट आपल्याला आर्चेस, व्हॉल्ट्स आणि डोम्स हा एक पार्ट बघायचा आहे. तो आपण वेगळ्या दिवशी बघू. ऑफ आर्चेस. तो आर्केड म्हणजे गेमिंग आर्केड दाखवला. सो वी वॉन्ट अन आर्किटेक्चरल आर्केड. आता सपोज हे आहे, इथे तुम्हाला सिरीज ऑफ आर्चेस. सो लाईक दिस फॉर्म ऑफ अ स्ट्रक्चर इज कॉल्ड एज अ आर्च. हे तर जेव्हा सिरीज ऑफ आर्चेस असतात तर दॅट विल बी कॉल्ड एज अ आर्केड. किंवा इथे फॉर एक्झाम्पल ह्या स्ट्रक्चर्स मध्ये बघा, वन आर्च आफ्टर दी अदर. सो इट इज अ ग्रुप ऑफ आर्चेस ऑन कॉलम्स और पिलर्स विच आर either freestanding or attached to a wall. So that is the definition of arcade. So in architecture, an arcade is defined as a passageway that can be marked in a few different ways. Arcades can be the passageway under a series of arches, area between arches and a wall, or just a covered walkway between arches. Arcades can happen on the exterior as a semi-enclosed space or on the interior. Semi-enclosed याचा अर्थ partly open. एका साइडला वॉल Right.
पार्टली ओपन असले की त्याला आपण सेमी इन्क्लोज म्हणतो. Arch means it is a form of a structure found throughout much of architecture. It uses a curve to span a space from 2 points. There are different kinds of arches and they can be made in say many materials, but the core structural concept is always the same. So तुम्ही जर arch बघितला, what is an arch? So it is something like this. आता आर्चचं एव्होल्युशन कसं झालं? मग आर्चचं एव्होल्युशन हे खूप पूर्वीच्या काळी सपोज त्यांना ओपनिंग जास्ती मोठी करता यायची नाही, कारण लोड बेअरिंग स्ट्रक्चर होतं ना स्ट्रक्चर. तर त्याच्यामुळे लिंटल्स आधी सुरुवातीला काय झालं की 2 असे व्हर्टिकल दगड आणि वरती एक आडवा दगड असं सोडून टाकलं. आफ्टर दॅट त्याचा स्पॅन वाढवत मग त्याला कॉर्बेलिंग याचा अर्थ एकावर एक दगड ठेवत असं त्यांनी सुरुवात करायला. का तर मला ओपनिंग साईज वाढवायचा आहे, खिडकीचं साईज वाढवायचं आहे. मग स्लोली स्टेडीली दे स्टार्टेड रिअलायझिंग की कॉर्बेलिंग पेक्षाही बेटर विल बी की आपण त्याला कर्व करून टाकला. तर मग ते लोड डिस्ट्रीब्युशन आहे ते अलॉंग द कर्व होईल आणि मग असं ते हळूहळू इव्हॉल्व्ह होत मग आर्चचं हे झालं इन्व्हेन्शन झालं. आणि मग देन आर्चेस स्टार्टेड टू बी यूज एक्सटेन्सिव्ह थ्रूआउट ब्रिजेस बिल्डिंग्स. तुम्ही रोमन काळात ग्रीक काळात स्ट्रक्चर्स बघा, त्यावेळेला सगळे आर्चेस मोठे ब्रिजेस पण त्यांनी मांडले आर्चेसमध्ये. लकडी पूलचं एक्झाम्पल घ्यायचं. लकडी पूल इज नथिंग बट आर्च्ड ब्रिज. सो ओरिजिनली इट वॉज अ वुडन ब्रिज. So any structure which is having a start point, end point and a curve in between, this will be an arch. आणि आता याचं लोडिंग लोड डिस्ट्रीब्युशन कसं होतं ते समजून घ्या. मगाशी कसं होत होतं स्लॅब टू बीम टू कॉलम टू फाउंडेशन. ह्या केसमध्ये हे जे लोड येतं याच्यावरती हे असं डिस्ट्रीब्यूट होणार अलॉंग द कर्व आणि मग ते तिरकं जाणार आहे, तिरकं बाहेर जाणार आहे असं. तर हे समजून घेणं महत्वाचं आहे, कारण ते असं आलं बाहेर इट विल नॉट गो स्ट्रेट, इट विल गो लाईक दिस. सो ह्या आर्चच्या दोन्ही बाजूला थिक वॉल असणं गरजेचं आहे, किंवा एक तर वॉल तरी पाहिजे, नाहीतर एक सेपरेट काहीतरी व्हॉट वी कॉल इट एज अबॅटमेंट असं तरी पाहिजे, स्टोन वॉल. कारण की त्याचं लोड असं जाणार आहे तिरकं. आणि मग त्याला काही काही टर्म्स आहेत आर्चला, काय काय म्हणतो तर दिस विल बी कॉल्ड एज अ रेडियस ऑफ द आर्च. रेडियस म्हणजे जिथून आपण त्याचा सेंटर फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे, हे जे टिपिकल टाईप ऑफ स्टोन्स आहेत, ठीक आहे, विचार असेल वेज शेप स्टोन्स. वेज म्हणजे वरती मोठे खाली छोटे, म्हणून त्याला आपण वेज म्हणतो. कळलं तुम्हाला? वरती जास्ती विड्थ असते त्याची, खाली कमी विड्थ असते, म्हणून त्याला असा स्लांट दिसेल. सो इथे तुम्हाला दिसतंय बघा. सो दीज आर कॉल्ड वजायर्स, बुजवा म्हणतात. आणि ते एकमेकांच्या फिक्स केले जातात आणि ते की स्टोन असतो. की स्टोन कशाला असतो तर टू होल्ड ऑल दीज बुजवाज टुगेदर, म्हणून तो की स्टोन असतो मध्ये. वर्टिकल सपोर्ट्स आणि स्प्रिंगिंग लाईन याचा अर्थ द पॉइंट वेअर द arch actually starts, that will be the springing line. आता हे आर्ट डिको इज अ स्टाईल ऑफ आर्किटेक्चर. So let's cover this. So art deco architecture is a unique building aesthetic that came about during the larger art deco movement in the 1920s. 1920 च्या काळात. So it features glamorous detailing with often geometric facades and signature vintage fonts. Though the style was short-lived, it remained as an iconic and recognizable aesthetic. आता आर्ट डिको चे तुम्हाला बिल्डिंग्स, क्राइस्लर बिल्डिंग बघितले का तुम्ही न्यूयॉर्क? आर्ट डिको आर्किटेक्चर. So I will just show you an example. This
So this is something, it is a unique style. So that's why art as an expression was shown through buildings. So that's why it is called as art decay. So this is one style of architecture. So this versus तुम्ही जर बघितलं versus modern architecture. मॉडर्न आर्किटेक्चर मध्ये काय तर क्लीन सिंपल स्ट्रेट लाईन्स, त्याच्यात कुठेही जास्ती डिटेलिंग नाही किंवा हे असं. सो हे एक बघा आणि ते मगाचं आठवा. देयर इज अ बिग डिफरन्स बिटवीन दीज टू स्टाईल्स. हां, म्हणजे दॅट हॅज इव्हॉल्व्ड ओव्हर द एजेस बिकॉज ऑफ द चेंजेस इन वर्ल्ड जॉग्रफी अँड पॉलिटिक्स. त्याच्यामुळे ते बदलत आले आर्किटेक्चर स्टाईल. वर्ल्ड वॉर नंतर फॉर एक्झाम्पल गिव्हिंग शेल्टर वॉज द प्रायमरी एम ऑफ पीपल. तर त्यावेळेला वेगळ्याच टाईपचं एक बॉहज स्टाईल म्हणून एक तयार झाली जर्मनीमध्ये. फक्त शेल्टर्स बनवणं एवढंच त्यांचा गेम होता. पण तसंच तुम्ही रेनिसॉ आर्किटेक्चर बघितलं तर त्याचं सगळं डेकोरेशन, सगळं डिटेलिंग, खूप पैसे खर्च करून सगळं तुम्ही झुंबर लावणार, सगळं डिटेलिंग करणार. असे वेगवेगळ्या स्टेजेस ऑफ रेव्होल्युशनमध्ये वेगवेगळे आर्किटेक्चर तुम्हाला दिसतात. तर हे असे बरेच आहेत. सो वी आर गोइंग टू कव्हर दिस वन बाय वन. सो लेट्स सी देम मे बी टुमॉरो ऑनवर्ड्स. सो आज आपण आता वेगळं काहीतरी बघू. दिस विल बी अ पेपर, लास्ट इयर्स पेपर. मे बी यू कॅन टेक इट. मागच्या वर्षीच्या पेपरमधले क्वेश्चन्स घेऊ आपण त्याचे. 12th ला आहे. ओके, आत्ता आहे ना एप्रिलमध्ये. JEE मध्ये डोंट गिव्ह ऑल द आन्सर्स. देयर इज निगेटिव्ह मार्किंग. आपण हा वाला पार्ट घेऊ शकतो ऍक्च्युली त्यांचा. इथपासून घेऊ शकतो आपण. म्हणजे थोडंसं वेगळ्या टाईपचे क्वेश्चन्स येते, नॉट सीन होता. वर्बल रिझनिंग मधलं आहे पहिलं. काय आन्सर? $28 question. Synonym of even word, externality. Excessive म्हणते तुमची. Excessive. So excessive is the right answer. आता antonym सांगायचं. Suspend. सस्पेंड म्हणजे काढून टाकायचं, रिझ्यूम म्हणजे परत घ्यायचं. सो सी, सस्पेंड इज द राईट आन्सर. करेक्ट वर्ड सिलेक्ट करायचं आहे. निश म्हणजे एक एरिया ऑफ वर्क. जसं तू काल क्ले वर्कशॉपचं सांगितलं. सो क्ले इज युअर निश. म्हणजे त्या एरिया ऑफ वर्क मध्ये एक्सपर्टीज. दॅट इज निश.
Niche was cooking, correct आहे. सो बी निश इज करेक्ट आन्सर. नाव पॅराग्राफ दिला आहे एक आणि त्या पॅराग्राफ वरती क्वेश्चन्स दिलेत. डू यू वॉन्ट टू रीड द पॅराग्राफ की आपण ते क्वेश्चन स्किप करायचं? बिकॉज याच्यात रीड करायला जमतंय का? जमेल? ठीक आहे. पॅराग्राफची पण सवय होते काय? ओके. ऑनलाईन जे त्यांनाही दिसतंय. हां, ॲडिशनल आपण पॅराग्राफ घेतोय त्याच्यामध्ये रीड करून झालं की मग क्वेश्चन. काही म्हणजे त्याचा कॉन्टेक्स्ट काही असू शकतो पॅराग्राफचा. एनिथिंग इमॅजिन करू शकणार नाही पॅराग्राफ. ऑनलाईन मध्ये रीड करता ना? पुढे जाऊ. घ्यायचे का क्वेश्चन्स? झालं रीड करून? ठीक आहे, करा. ऑनलाईन मध्ये रीड करून झालंय? आपल्याकडे झालं. सो द क्वेश्चन इज विच ऑफ द फॉलोइंग ब्युटी कॉन्टेस्ट हरनाज हॅज नेव्हर वॉन. तर 2-3 याचं नाव लिहिलंय. सो व्हॉट इज इट? जे नाही विन केलंय ते सांगायचं आहे. 21 हां, सो इथे 2 ऑप्शन्स आहेत, बी आणि डी. सो पंजाब लिहिलंय एकामध्ये, एकामध्ये पंजाब नाही लिहिलंय. पॅराग्राफ मध्ये पंजाब इथे लिहिलंय, जिंकलेली. हां, फेमिना मिस इंडिया पंजाब. सो काय नाही जिंकलेली? मिस वर्ल्ड. मिस युनिव्हर्स आहे ना इथे. टॉप 20 मध्ये आले आणि युनिव्हर्स बद्दल युनिव्हर्स मिस वर्ल्ड नाही. ओके, सो इथे फेमिना मिस इंडिया 2019 आणि पंजाब हे दोन्ही एकच कन्सिडर केलेत त्यांनी, आणि मिस वर्ल्ड 2021 इज द राईट आन्सर. सो रीड करताना
बी सुष्मिता सेन, लारा दत्ता, हरनाथ. फाइंड द करंट क्रोनॉलॉजी ऑफ मिस युनिवर्स. बी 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 इज राईट आन्सर. सुष्मिता सेनचा इयर काय होता? 94 इथे दिलंय. हा. त्यानंतर लारा दत्ताचा काय होता? ते नाही दिले पण आफ्टर इथे 21 हरनाथचं दिलेलं आहे. सो करेक्ट क्रोनॉलॉजी विल बी बी. सुष्मिता सेन, देन लारा दत्ता, देन हरनाथ सेन. हे याच्यातले संपले, म्हणजे पॅराग्राफचे क्वेश्चन संपले. हे नाही आहे तो पॅरेग्राफ मधलाच आहे, तो शब्द तिथेच आलेला आहे. ती स्पीच पटकन नाही पटकन नाही हे एलॉक्वेंटली. सो पण पर्स्युएशन म्हणजे प्लीड करताना असं नाही का? काय पर्स्युएशन म्हणजे प्लीड करतोय असं नाही का? म्हणजे असं कशावरून वाटत? नाही म्हणजे मला Meaning का? मीनिंग नॉट शुअर की तेच असं. इथे सिनोनाइम सांगितलंय ना, इट्स नॉट अ सिनोनाइम. सो अँटिक्युलेटली पण पर्स्युएशन म्हणजे काय असतं? आपण म्हणजे दुसऱ्याला पटणे पटण्यासारखं बोलणं. लेट्स फाइंड आउट द मीनिंग. नाही परस्यू मला असं तरी वाटतं की पटवून मन वळवून म्हणजे पटवण. दॅट इज लोकल लँग्वेजमध्ये तेच. इंटरनेट इज बस what reason is being talked about in the above statement. असं बी. मिस वर्ल्ड तर नाही, आत्ताच माहिती केलं आपण. हे दोन्ही पण नाही आहे. बी इज द राईट आन्सर. नेक्स्ट पॅराग्राफ बघू आता. ऑनलाईन मध्ये कोणीच आन्सर नाही दिलं. याच्यातले द्या. लक्षात आलं? पिक्सेल आर्ट, डिजिटल फोटो प्रिंटिंग, डिजिटल कोलाज आणि 3D पेंटिंग. रीड झाल्यानंतर सांगा. ऑनलाईनमध्ये पण झालं का सांगा. झालं वाचून? सो द क्वेश्चन इज फोटो पेंटिंग. मला 3D वाटतंय, टेक्स्चर कारण नीट बघितलं तर 3D मॉडेल टाईप दिसतं. allows to print texture straight onto 3D model. This is similar to 2D painting but requires knowledge of texture and working with 3D assets. This is 3D. मे बी इट्स अ डॉल और समथिंग आणि त्याला पेंट केलं. What is it? कोलाज अजून एक काय होतं कोलाज? पिक्सेल नाही,
पिक्सेल 3D तुला काय पेंटिंग, वाटतंय? फोटो पेंटिंग आणि कोलाज. कोलाज मला फोटो पेंटिंग. पिक्सेल नाही कळत. पिक्सेल आर्ट पिक्सेल पिक्सेल म्हणजे एक ते होतं ना ब्लर पिक्सेल. नाही, पिक्सेल म्हणजे एक्सक्लुझिव्ह अँड इंटेन्शनल प्लेसमेंट ऑफ पिक्सेल्स. पिक्सेल काय पिक्सेल म्हणजे स्मॉल ब्लॉक्स असतात. PX2 ते 100 पिक्सेल्स किंवा फोटोशॉप आपण जेव्हा यूज करतो तेव्हा काय असतं त्याच्यामध्ये एक रिझॉल्युशन असतं पिक्सेल्स म्हणून, की एवढ्या स्क्वेअर मध्ये एवढं रिझॉल्युशन असणार, तर त्या स्क्वेअर्सना पिक्सेल्स म्हणतात. सो इथे जे यूज केलंय ते वेगळे वेगळे पिक्सेल्स आहेत. हा एक पिक्सेल, हा एक पिक्सेल. सो मग ते अटॅच केले. हे कोणतं असेल? हे कोलाज असणार आहे, कारण त्याचे हात पण आहे, मुलीचा चेहरा पण आहे. आता इथे वेगळे वेगळे एलिमेंट्स एका ठिकाणी वापरले, सो कोलाज करेक्ट असू शकतो. सी असणार आहे. आणि हे फोटो पेंटिंग, जसा फोटो तसं डिजिटल पेंट केलेलं. सो दिस विल बी 3D. हे कसं 3D असेल? मे बी तिच्या केसांचं टेक्स्चर. Texture straight on a 3D model. This is similar to 2D painting but requires knowledge of texturing and working with 3D. मला पण फोटो पेंटिंग वाटतंय. म्हणजे 3D पेंटिंग आणि फोटो पेंटिंग नाही, मध्ये ते डिजिटल फोटो पेंटिंग. हा. डिजिटल नाही तो वाटत. डिजिटलच आहे. डिजिटलच साईन आहे. पण आहे त्याच्या बाजूला. बघू मला पण डिजिटल फोटो पेंटिंग वाटतंय ते. सी इट्स म्हणजे ते नॉट साईन पण आहे बाजूला. डिजिटल नाही वाटत. का नाही वाटत डिजिटल? आणि ती साईन दिली वगैरे साईन. सो साईन इझिली देऊ शकतो. आता तो ऍप असतो ना, आपण ऍपलच्या आयपॅड वरती जे बनवतो ते असंच तर बनतं. बट 2D इमेज मध्ये पण हे सगळं असू शकतं. ती म्हणते की नोज आणि जॉ लाईन मुळे 3D वाटतं. ठीक आहे, हे थोडं कॉन्ट्रावर्शियल आहे. मला पण बीच वाटतंय फोटो पेंटिंग असू शकतं. नेक्स्ट पॅराग्राफ. ब्रेन्स अलर्टनेस पाहिजे. हेडेक्स का केलं? हेडेक्स अफेक्ट असतं तर मोठी असते, पण हेडेकचा काही संबंधच नाही. ब्रिंगिंग अलर्टनेस पाहिजे. हा, तिथे दिलेलं पण आहे. Many of us rely on caffeine to stay alert. Extra energy. सो याचा आन्सर डी असणार आहे, ब्रिंग्स अलर्टनेस. तिथे हेडेक दिलं. सो इट माइट बी रॉंग. इंड्युसेस स्लीप कुठे काढतात. रिड्युसेस आहे, पण आन्सर करेक्ट आन्सर बी चा सांगता ना ते. हेडेक असं तुला लिहिलं. नाहीच लिहिलं. हेडेक लिहिलेलं नाही. ब्रेन्स अलर्टनेस दिलं. Though caffeine is known for its ill effects on health. But ill effects doesn't mean Effects only लिहिले headache. नाहीयेत ना म्हणजे. You should be very ऑप्शन्स दोन्ही करेक्ट आहेत.
You should be very cautious while Adolescence and children. adolescence म्हणलंय. Adolescence. वरती पण म्हणलंय. So C is the right answer. Addiction. Jackie. In moderation. Moderation will be the right answer. Moderation. हो ना, त्याच्यात म्हणलंय की किती कन्झ्युम करतोय. हे जे 2 सेंटेन्सेस म्हणले की when is safe आणि how much to consume. So moderation will be the right answer. Which is the most commonly consumed in the world. Caffeine बद्दल आहे. बद्दल पॅराग्राफ हा सोपा होता. हा पॅराग्राफ आहे. तो वरपासून कुठली read. Answer the 4 questions. What is the dimension? वरती जे लिहिलं होतं ते लागेल. ABCD मग पाच. जे पॅराग्राफ मध्ये पाच लिहिले. वरती पॅराग्राफ वाचून तुम्हाला काय कळेल? 5. So D is the right answer. What are 3 dimensional shapes found in math? Solids and blocks. Solid. Solids. अंदाजा लावू नका. जे पॅराग्राफ मध्ये आहे पॅराग्राफ मध्ये काय आहे दिलं होतं का? Solid दिले. सॉलिड लिहिलंय पॅराग्राफ मध्ये. सो B is the right answer. D नन आहे हा, ते दिसत नाही. Length and breadth. Length and width. ठीक आहे. B is the right answer. Circle. Easy. एक 2 ठिकाणी ग्रास हॅच नाही कळत. ग्रास थॅच म्हणजे तुम्ही वाळलेलं गवत बघितलं असेल. He's stacked. So that is what it is. पण मग ते पाणी कसं काय बाहेर काढायचं? खाली पण पडू शकतं. Stayed away water from the roof. म्हणजे त्याच्यावरती पाणी ऍब्झॉर्ब होत नाही, ते बाहेर फेकतात. अवे कारण ते लीव्हजवर थोडाफार वॅक्स कोटिंग त्याच्यावरचे क्वेश्चन्स काय आहेत ते बघितले.
रीड करून झालं ना काय? ऑनलाईन मध्ये झालंय का रीड? ओके, क्वेश्चन्स बघू आपण. हे कोणतं रुफिंग मटेरियल? सी म्हणजे ते Grass. ग्रास ग्रास. ग्रास सो इथे ओके just go down. केन म्हणजे नाही, ह्याला केन्स म्हणले असते. रुफिंग मटेरियल आहे ना, त्याच्यावर क्लिअर नाही होत काही. रास्ताच पण वाटतंय ते. ग्रास थॅच मे बी थोडस क्लमझी असणार. हे एकदम म्हणजे असं हे आहे प्लेन सरफेस आहे हे एकदम. कोकोनट लीव्स नाही. Coconut leaves. फांद्या टाकतात. केन आहे ते. केन. अच्छा, बी आहे. दिस इज हे तर ग्रास ग्रास थॅच. हे grass thatch. हे आता काय? हे कोकोनट लीव्स वाटतं. ए असं. कोकोनट लिव्ह आहे. डी असतं. हे काय होतं? बांबू. बांबूचं नाही नाही. बांबू नाही. हा. दिस इज कोकोनट लिव्ह. डी हे हे बांबू. बांबू. कट बांबू. कोणी काही म्हणलं का आता? आर्या? ओके, काय आन्सर? ओके, सो बांबू इज करेक्ट आन्सर. ठीक आहे. आता हे एक क्वेश्चन घेऊन टाकू 51 and then we will stop. इन्सुलेटिंग मटेरियल. Construction of cavity walls as external walls to protect the building from outside heat or cold is स्पेस called as the hollow space. डिस्ट्रक्टिव्ह आणि क्लॅडिंग. काय काय? क्लॅडिंग म्हणजे जे सरफेस वरती लावलेलं आहे, जसं टाईल्स आहेत किंवा असं काही स्लाइड केलेलं आहे वॉल सरफेस. डिस्ट्रक्टिव्ह मटेरियल ते उगीच काय? डिस्ट्रक्टिव्ह इज कन्स्ट्रक्टिव्ह, डिस्ट्रक्टिव्ह वाला डिस्ट्रक्टिव्ह सो काही नाही. सो बी इन्सुलेटिंग मटेरियल असणार, कारण हॉलो स्पेस आपण इन्सुलेशनसाठीच वापरतो. सो सर होमवर्क. वर्कसाठी आता त्यांना आज जे आपण आर्किटेक्चरल एलिमेंट स्टडी केले तर त्याचे तुम्हाला याच्यात सांगा. हा so whatever architectural say elements we saw today, right from foundation to finishing, those you have to mark on say on the structures. So each and every student can pick say around 10 structures each, आणि त्या स्ट्रक्चरवरती तुम्हाला काय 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 एलिमेंट्स दिसत आहेत ते तुम्ही मार्क करायचे. तर ते तुम्ही कसे कराल, तर यू कॅन जस्ट सिम्पली स्टार्ट अ प्रेझेंटेशन. पीपीटी उघडायची, त्यावरती ती बिल्डिंगची इमेज आणायची आणि त्यावरती ॲरोज काढायचे. सो ते ॲरोज कसे काढायचे माहिती आहे तुम्हाला पीपीटी, आणि मग त्याच्यावरती लिहायचं की ती एलिमेंट पर्टिक्युलर काय आहे. तो जर विंडो दिसली तर विंडो, डोर दिसला तर डोर, लिंटल दिसलं तर लिंटल, फाउंडेशन आहे, स्टेअर्स आहे. सो एनी 10 बिल्डिंग्स यू टेक. तर मग ते तुम्ही एलिव्हेशनमध्ये घेऊ शकता किंवा प्लॅनमध्ये दाखवू शकता. सो व्हॉट एव्हर यू फील इज राईट. आणि ते तुम्ही कुठून मिळवणार सगळं, तर सो देर इज अ वेबसाईट कॉल्ड एज ग्रेट बिल्डिंग्स ऑनलाईन, अशी एक नावाची वेबसाईट आहे. तर त्यावरती तुम्हाला हा सगळा डेटा मिळेल. तर इथे तुम्ही बिल्डिंग्समध्ये जायचं आणि A to Z यू आर गोइंग टू फाइंड ऑल द बिल्डिंग्स इन द वर्ल्ड हिअर. सपोज आता आपण सेंट मेरी एक्सचं एक्झाम्पल घेऊ. हे मी क्लिक केलं
तर आय एम गोइंग टू गेट द एंटायर इन्फॉर्मेशन अबाउट सेंट मेरी ॲक्स हिअर. दॅट इज आर्किटेक्ट, लोकेशन, timeline when it was built, building type, construction system, climate, context, style, and its notes, so if any. तर आता आता इथं फोटोज आहेत हे सगळे. तर मग याच्यामध्ये तुम्ही यू कॅन स्टार्ट नेमिंग व्हॉट ऑल एलिमेंट्स यू कॅन सी इन दिस बिल्डिंग. तर तुम्हाला जितके म्हणून फोटोज घेता येतील, असे 10 म्हणजे 10च फोटो घेऊ नका, जास्ती घेतले तर जास्ती घ्या, पण ते बेसिकली एक्सप्लेन झालं पाहिजे काय आहे. इमेजचं काय, एक रेफरन्स सांगितला, तसे तुम्ही कुठली इमेज घेऊ शकता कुठल्याही बिल्डिंगची. की एखादं कॅथेड्रल घेतलं, टेम्पल घेतलं किंवा असं काही घेतलं, स्टील इट इज ऑल राईट. आणि मग त्याच्यामधले यू हॅव टू जस्ट मार्क द एलिमेंट्स. फॉर एक्झाम्पल ही एक बिल्डिंग आहे, अल्वार अल्टोनी डिझाईन केली आर्किटेक्ट. सो हिअर आय कॅन सी मेनी एलिमेंट्स इन दिस फोटोग्राफ. कितीतरी एलिमेंट्स मला दिसतात त्याच्यामध्ये, तर हे मी मार्क करत जायचे. तर अशा तुम्ही 10 बिल्डिंगसाठी प्रत्येकाने करून आणायचं आणि ते PPT तुम्ही गुगल क्लासरूमवर अपलोड करायचं. सो आम्ही तुम्हाला एक लिंक पाठवू त्याच्यावर अपलोड. म्हणजे तुमचं अंडरस्टँडिंग काय, कारण की शेवटी एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न काय विचारणार आहे, असंच एक रँडम कुठली तरी बिल्डिंग दाखवतील आणि त्याच्याबद्दल असं विचारतील की ही विंडो टाईप काय किंवा हे डोरला काय म्हणतात, असंच तुम्हाला विचारलं. सर ते विंडोच्या खाली पण ते असं दिस इज अ सील म्हणजे लिंटेल. सो कळलं एक्सरसाइज आजचा होमवर्क. And we will take one more, which is from the study material part. त्यामध्ये तुम्हाला आता जनरल ॲप्टिट्यूड मध्ये फोल्डरमध्ये नॉन व्हर्बल रिझनिंग मध्ये ॲनालॉजीज नावाचा फोल्डर आहे. ॲनालॉजीज अँड ॲनालिटिकल रिझनिंग हे 2 फोल्डर. झाला काउंटिंग नंबर ऑफ शेप्स, ते आपण इथे क्लासमध्ये बघितलं ऑलरेडी झालंय कधी, पण व्हेरी एबल टू काउंट. ओके, तर ते जे अवघड गेले ते आपल्याला बघावं लागेल का आपल्याला जमत नाही. ठीक आहे, ॲनालॉजीज एक राहिलंय आपलं. अँड आय थिंक इमेज अनालिसिस इज पेंडिंग. का हे झालेलं आहे, मिरर इमेज झालंय ना, हे नाही झालेलं. हे नाही झालेलं. सो इमेज अनालिसिस अँड अनालॉजी फ्रॉम जनरल ॲप्टिट्यूड क्वेश्चन 9 हे तुम्हाला करायचे. आणि एक व्हर्बलवाला घ्या, कारण हे पण इम्पॉर्टंट आहे. कंप्लिटिंग स्टेटमेंट्स हा एक घेऊ आपण. बस एवढं 3 आणि हे खूप होईल. तर कळलं काय काय करायचं ते. आणि आता हे जे तुम्ही करता, तर हे पेपर्स आम्हाला दाखवायचे. जे ऑनलाईन करतात अटेंड त्यांनी फोटोज दाखवायचे, जे फिजिकल येतात त्यांनी पेपर घेऊन यायचं आहे. हे मी केले. हां, आन्सर्स लिहून आणायची किंवा डायग्रॅम्स तुम्ही ड्रॉ करून आणायची. फॉर एक्झाम्पल ग्रुपिंग ऑफ इमेजेस आहे, फायनल आन्सर कसं असणार तुम्ही काढून आणायचं त्याच्यात. करेक्ट, ॲनालॉजी आहे. तर ते नॉन व्हर्बल मधलं ॲनालॉजी, नॉन व्हर्बल ॲनालॉजी, कंप्लिटिंग स्टेटमेंट्स अँड करेक्ट इमेज अनालिसिस. अँड द नेक्स्ट वन वॉज द PPT. The PPT in which 10 buildings with architecture comes. And sorry, image analysis. Correct. architectural terms. Terms.